ड्युटी. हरे कृष्ण सर्वांना. आजच्या आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हरे कृष्णा. हा. हरे कृष्णा. पुष्पलता माताजी हरे कृष्णा. कुमुद माताजी हरे कृष्णा. आपण सुरुवात करूया. आपल्या नेहमीप्रमाणे क्लासची सुरुवात आपण गुरूंच्या चरणी प्रणाम करून आणि मंगलाचरण करून करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय हो. श्री श्री चैतन्य महाप्रभु की जय हो. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं मी इस्कॉन मंगळूरच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करते. आजचा आपण आपला जो भक्ती सदाचारचा क्लासमध्ये अभ्यास करतो आहोत दशावतारांचा. मग त्यापैकी आपण आतापर्यंत भगवान परशुराम यांचे पर्यंतचे सर्व अवतार आपण अभ्यासले. तर आता आज आपण खूप सुंदर अवतार की जी लीला भगवान यांनी ह्या कार्तिक महिन्याच्या म्हणजे काळामध्येच ही म्हणजे केली. तर अशी भगवानांची जी सुंदर लीला म्हणजे आपण रामलीला म्हणतो. तर भगवान यांच्या ह्या लीलेचा एक भाग म्हणजे दशहऱ्याला काय होतं की भगवान जे आहेत तर त्यांनी भगवान श्रीरामांच्या रूपामध्ये येऊन रावणाचा वध केला, रावणासारख्या असुराचा. आणि त्याच नंतर म्हणजे तिथून पुढे जो आपण दीपावली महोत्सव साजरा करतो तर त्यावेळेला भगवान जे आहेत ते आपली जी अयोध्या नगरी आहे इथे विजयी होऊन परतले. आणि त्यांचा तो विजयोत्सव असतो. आपण दीपावली जी साजरी करतो त्या मागची अनेक कारण आहेत पण त्यापैकी हे अत्यंत महत्वाचे कारण की भगवान आपल्या अयोध्या नगरीला विजयी होऊन परत आले. आणि ह्या विजयाचा उत्सव, आनंदाचा उत्सव म्हणजे दीपांचा उत्सव, भगवानांचं स्वागत कसं केलं सर्व प्रजाजनांनी. तर अनेक सुंदर सुंदर दीप लावले आणि भगवान यांचं स्वागत केलं. तर अशा पद्धतीने आपण भगवान श्रीरामांचं आता स्वागत करूया. आपल्याकडे पण आता दीपावली महोत्सव अगदी जवळ येऊन ठेपला म्हणजे अगदी एक दिवसाचाच अवधी उरला.
तर खूप सुंदर असा हा योग आहे आणि कार्तिक महिना. तर आपण भगवान श्रीरामांचं आपल्या हृदयापासून स्वागत करूया आणि आता त्यांची लीला आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांनी राम रूपामध्ये येऊन म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे जे विस्तार आहेत या आपल्या ब्रह्मांडासाठी, मग ते जे आहेत ते भगवान विष्णू आहेत. आणि मग भगवान विष्णूंचे हे 10 अवतार आहेत. मग ह्या 10 अवतारांपैकी भगवान यांनी श्रीराम अवतारात येऊन त्रेतायुगामध्ये काय लीला केली ती आपण अभ्यासणार आहोत. आता आपल्या अभ्यासाला सुरुवात करू. गरजेनुसार मी व्हिडिओ ऑन ऑफ ठेवेल. तर आपण रामायणातून काय काय शिकायचं, म्हणजे काय काय आपण बोध घ्यायचा थोडक्यात, तर हे सर्व पाहणार आहोत. मग आता भगवान यांची जी लीला आहे तर ह्याचं जे वर्णन आहे तर ते जो 9वा स्कंद आहे तर त्याच्या 10व्या अध्यायामध्ये येतं. आणि खटवांग जे महाराज आहेत ज्यांची आपण म्हणजे गोष्ट अभ्यासतो की उत्तम असे भक्त होते भगवान यांचे, तर त्यांच्या वंशात प्रभू रामचंद्र कसे अवतरले आणि त्यांचं कार्य कसं घडलं आणि त्यांनी रावणाचा वध कशा पद्धतीने केला आणि कसे ते अयोध्येला परत आले हे सगळं वर्णन आपण अभ्यासतो. मग खटवाळ राजा जे होते तर त्यांना एक पुत्र होता, त्याचं नाव होतं दीर्घबाहू. आणि ह्या दीर्घबाहूला रघु नावाचा एक पुत्र होता. आता या रघु जो पुत्र होता तर त्याला म्हणजे हा जो रघु आहे म्हणजे त्यांचा खटवांग महाराजांचा पुत्र दीर्घबाहू. दीर्घबाहू जो आहे त्याचा पुत्र रघु. आणि ह्या रघुला एक पुत्र होता त्याचं नाव होतं अज. आणि ह्या अज महाराजांना दशरथ नावाचा पुत्र झाला. आणि दशरथांच्या पोटी पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे श्रीराम आहेत तर त्यांचा जन्म झाला. मग आता भगवान श्रीराम जे आहेत किंवा श्रीरामचंद्र आपण म्हणतो तर त्यांच्या सोबत लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे देखील अवतरले. म्हणजे महर्षी वाल्मिक जे आहेत तर त्यांनी म्हणजे रामायणामध्ये भगवान यांच्या या सगळ्या लीलांचं वर्णन केलंय. मग आता नेमकं काय घडलं ते आपण अभ्यासणार आहोत. तर आपण थोडक्यात रामायणाची जी एक सारांश कथा आहे ती आधी समजून घेऊ आणि नंतर आपण अगदी टप्प्याटप्प्याने प्रत्येक प्रसंग जे जे आपल्या स्लाइड्स मध्ये आहेत तर ते अभ्यासणार आहोत. मग आता रामचंद्रांनी काय केलं तर भगवान जे आहेत तर ते विश्वामित्र ऋषींसोबत वनात गेले. मग त्यांनी मारीची सारख्या असुरांचा वध केला आणि अत्यंत बळकट असा हरधनु नावाचा धनुष्याचा भंग करून त्यांनी सीतामायेशी विवाह केला. मग त्याची पहिल्या स्लाइड वर येऊया आपण. आपल्या पहिल्या स्लाइड वर येऊया. हा, मग आता सीतामायेशी जेव्हा विवाह केला तेव्हा त्यांनी परशुराम भगवान यांचं पण गर्भहरण केलं होतं. आणि आपल्या पित्याची आज्ञा पाळून त्यांनी काय केलं, वनवास स्वीकारला. मग आता सीतामय्या आणि लक्ष्मण यांच्यासह ते वनवासात गेले. मग तिथं काय झालं, शूर्पणखेचं नाक कापण्याची लीला घडली. मग खरदूषण सारखे जे म्हणजे असुर होते रावणाचे ते सैन्यच होतं त्यांचा त्यांनी काय केला, संहार केला. मग रावणाने सीतेचं अपहरण केलं तेव्हा काय केलं तर त्यांनी म्हणजे रावणाने योजना आखली. मारीचीनी काय केलं, सुवर्णमृगाचं रूप धारण केलं. आणि मग सीतेला प्रसन्न करण्यासाठी काय केलं रामचंद्राने त्यांनी सुवर्णमृगाचा पाठलाग केला. आणि तोपर्यंत रावणाने अपहरण केलं होतं. मग रामचंद्र आणि लक्ष्मण यांनी अरण्यात सगळीकडे सीतेचा शोध घेतला. आणि हे शोधकार्य करत असताना त्यांना जटायू भेटला. मग जटायूने सांगितलं की कशा पद्धतीने रावणाने हरण केलंय. आणि मग कबंध नावाच्या राक्षसाचा भगवान यांनी वध केला. मग वालीचा वध केला, सुग्रीवाशी मैत्री केली. आणि मग वानर सैन्याच्या मदतीने त्यांनी काय केलं तर या असुर सेना जी होती रावणाची त्यांच्याशी लढा दिला. मग तिथे बिभीषणाची मदत घेतली त्यांनी. मग अशा पद्धतीने भगवान यांनी काय केलं तर रावणाशी पूर्ण शक्तीने आणि सर्व प्रकारचं सामर्थ्य आणि त्याचबरोबर युक्ती याचा उपयोग करून रावणाशी त्यांनी युद्ध केलं. आणि सगळ्या म्हणजे सगळ्या वानर सेनेचा त्यांनी उपयोग करून घेतला युद्धासाठी. आणि त्याचबरोबर हनुमंतांनी काय केलं, लंकेला आग लावली होती ज्या वेळेला तो
संदेश घेऊन गेला होता, तर त्यावेळेला त्याचा दूत म्हणून अत्यंत त्याच्याशी अपमानजनक व्यवहार केला रावणाने. आणि मग त्या रावणाने जेव्हा त्याची जी शेपूट आहे त्याला चिंधी बांधून ती पेटवण्याची आज्ञा केली, त्यावेळेला मग हनुमंतांनी काय केलं, लंकेला आग लावली होती. आणि मग पुढे काय झालं, तर लक्ष्मणासहित रामाच्या सैन्याने युद्धाच्या वेळी सगळ्या राक्षसांचा वध केला, रावणाचा देखील वध केला. आणि मग अशा पद्धतीने रामचंद्रांनी काय केलं, बिभीषणाला लंकेच्या सिंहासनावरती बसवलं आणि पुष्पक विमानातून ते बसून अयोध्येला पोहोचले. मग जेव्हा अयोध्येला पोहोचले तेव्हा भरताने त्यांच्या पादुका आणल्या. आणि त्यांनी मग काय केलं, आपला म्हणजे राज्यकारभार आहे तर तो जो आहे तो स्वतः जो आहे त्याची म्हणजे जबाबदारी जी आहे ती स्वतःकडे घेतली, म्हणजे राज्यकारभार स्वतः सांभाळला. आणि अशा पद्धतीने त्यांचा राज्याभिषेक झाला. आणि जे आहेत प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता जे आहेत, तर ते जेव्हा पोहोचले तेव्हा त्यांचं खूप मोठ्या पद्धतीने स्वागत झालं होतं अयोध्या नगरीमध्ये. मग तोच हा म्हणजे काळ कार्तिक महिन्यातला. आणि आपण त्या दरम्यान दीपावली महोत्सव जो आहे तो आपण साजरा करतो. मग महर्षी वशिष्ठांनी काय केलं, रामचंद्रांचा अभिषेक केला होता. आणि मग कशा पद्धतीनं रामाने अयोध्येवर शासन केलं ह्याचं खूप सुंदर वर्णन आहे. ते आपण शेवटी ज्या स्लाइड आहेत तिथे अभ्यासणार आहोत. मग आता आपण सुरुवात करूया दशावतारातील प्रार्थनेने. तर दशावतार जे स्तोत्र आहे श्रील जयदेव गोस्वामींनी यांनी रचलेलं, तर ह्यामध्ये भगवान श्रीरामांच्या अवताराविषयी खूप सुंदर अशी प्रार्थना येते. तर ती आपण प्रार्थना करूया आणि त्यानंतर आपण आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. वितरसि दीक्षुरणे दिक्पन्ति कमनीयम् दशमुखमौलि बलिरमणीयम् केशवधृत रामशरीर जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृत रामशरीर जय जगदीश हरे जय जगदीश हरी. तर आता भगवान श्रीराम जे आहेत, तर त्यांच्याविषयी खूप सुंदर अशी ही प्रार्थना आहे. तर ह्या प्रार्थनेचा अर्थ काय होतो हे आपण समजून घेणार आहोत. की जे भगवान आहेत तर त्यांनी रामरूपामध्ये, म्हणजे जे भगवान पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणजे ज्यांना आपण श्रीकृष्ण या नावाने ओळखतो, तर त्यांनी त्रेतायुगामध्ये श्रीरामचंद्रांचा अवतार घेतला. आणि असे जे आहेत श्रीहरी, तुमचा जय जयकार असो, की ज्यांनी काय केलं, दशमुख असलेला जो राक्षस रावण आहे त्याचा वध केला. लंकेला जाऊन त्यांनी काय केलं, वध केला. आणि त्याचबरोबर काय केलं, तर म्हणजे असा जो दशमुख असलेला जो रावण आहे, तर त्याचे 10 दिशां म्हणजे 10 दिशांचे जे दिक्पाल आहेत, तर त्या दिक्पालां म्हणजे त्या दिक्पालांच्या स्वरूपात त्याची ती 10 मुख आहेत, तर ती जी आहेत तर ती त्यांनी नष्ट केली, त्याचा वध करून. तर असा जो दशमुखानन जो रावण आहे, तर त्याचा वध करणार असं भगवान यांचं जे रूप आहे, तर हे रामचंद्र रूप आहे. आणि असं धारण करणारे, म्हणजे असं रामचंद्र रूप धारण करणारे जे श्रीहरी आहेत, म्हणजे भगवान श्रीकृष्ण, यांचा विजय असो, विजय असो. अशा पद्धतीनं ही प्रार्थना आहे पहा. तर किती सुंदर प्रार्थना आहे पहा. तर अशी प्रार्थना आपण नेहमी करू शकतो, जेव्हा जेव्हा आपण भगवान श्रीरामांच्या मंदिरात जातो, भगवान श्रीरामांचं रूप पाहतो, आपण त्यांचे विग्रह पाहतो, तेव्हा अशा पद्धतीची आपण प्रार्थना करू शकतो. मग आता आपण पुढच्या स्लाइड वरती जाऊया. हा माताजी, पुढची स्लाइड. हा, मग आता इथे आपण अभ्यासणार आहोत की काय काय घडतं रामायणामध्ये आणि कशा पद्धतीने घडतं. मग आता एक दिवशी काय झालं की देवर्षी नारद मुनी जे होते ते वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात आले. मग त्यांचा वाल्मिकींचा आपल्या शिष्यांसमोर संवाद चालू होता. मग आता वाल्मिकी ऋषींनी त्यांची खुशाली वगैरे विचारली. आणि मग नारद मुनींना त्यांनी वाल्मिकी ऋषींनी प्रश्न विचारला की कृपा करून मला सांगा की ह्या पृथ्वीवर सध्या उपस्थित असणाऱ्या महान अशा व्यक्तींमध्ये सर्वात विद्वान आणि शक्तिशाली कोण आहे, सर्वात
म्हणजे सर्वात सुंदर दिसायला किंवा आदर्श, सत्यनिष्ठ किंवा सर्वात बुद्धिमान असा कोण आहे की ज्याचं चारित्र्य अत्यंत निष्कलंक आहे आणि जो सगळ्यांच्या म्हणजे सर्व जीवांच्या कल्याणाचा विचार करतो? मग असा कोण आहे की जो कधीही द्वेषाच्या प्रभावाखाली येत नाही किंवा देवतांच्या हृदयात जो कधी म्हणजे जो भय उत्पन्न करतो किंवा त्रिलोकातल्या प्रत्येकाचं रक्षण करण्याचं ज्याच्या अंगी मोठं सामर्थ्य आहे? किंवा असं कोण आहे की ज्याच्यावर भाग्यदेवता लक्ष्मी जी आहे ती आपल्या कृपेचा वर्षाव करत असते? मग हे सगळं ऐकल्यानंतर नारद मुनींनी उत्तर दिलं की हे ऋषीवर, असा फक्त एकमेव आहे, त्याचं नाव आहे म्हणजे असा एकमेव सम्राट आहे, तर तो म्हणजे इक्ष्वाकू राजाच्या कुळामध्ये महाराज दशरथांचा जो पुत्र आहे त्याचं नाव आहे राम. आणि हा जो आहे असा एकमेव सम्राट आहे की हे सगळं काही गुण म्हणजे त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे सगळ्या सद्गुणांचा तो मूर्तिमान स्वरूप म्हणजे कोण? भगवान श्रीराम आहेत. या सगळ्या ऐश्वर्यांचा उद्गम किंवा अनंत शक्तीचे स्वामी असे कोण आहेत? भगवान श्रीरामचंद्र आहेत. किंवा श्रीरामचंद्रांचं कसं वर्णन केलंय नारद मुनींनी? तर सामर्थ्यशाली बाहू की ज्यांचे गुडघ्यापर्यंत असे आहेत, ज्यांचे कंठ शंखासारखे म्हणजे त्रिरेखांकित आहेत पहा. आपण दामोदर अष्टकम गातो पहा, तर आपण त्रिरेखा कंठ असं गातो. म्हणजे काय की भगवान जे आहेत तर त्यांच्या म्हणजे शरीरावर जिथे जिथे म्हणजे अशा पद्धतीच्या रेखा आहेत किंवा म्हणजे शरीरावर ते जिथे जिथे आपण म्हणतो ना वळकट्या आपल्या आहेत, म्हणजे धष्टपुष्ट शरीराचं ते लक्षण आहे, सामर्थ्यशाली शरीराचं ते लक्षण आहे. तर त्यांचा कंठ कसा आहे? तर शंखाप्रमाणे त्रिरेखांकित म्हणजे त्रिरेखा कंठ आपण दामोदर अष्टकामध्ये पण गातो. म्हणजे अशा पद्धतीचे भगवान जे आहेत ते एकदम म्हणजे कसे आहेत? धष्टपुष्ट आहेत. त्यामुळे त्यांच्या कंठ म्हणजे मानेभोवती पण असे 3 वळ्या आहेत. मग तसंच श्रीरामचंद्रांचं पण आहे, कंठाच्या तिथे म्हणजे मानेभोवती 3 वळ्या आहेत. म्हणजे भगवानांची लक्षणं कुठल्याही अवतारामध्ये असली तरी शारीरिक लक्षणं जवळजवळ सारखीच असतात सामर्थ्याच्या दृष्टीने विचार करायचा तर. त्यांचे खांदे आणि छाती कशी रुंद आहे, त्यांचं मस्तक कसं असं सुंदर सुशोभित आहे आणि नेत्र एकदम विशाल आहेत. आणि त्यांचा वर्ण कसा आहे? हरित असून ते अत्यंत तेजस्वी आहेत. आणि त्यांचा बांधा कसा आहे? मध्यम उंच आहे. आणि अवयव कसे आहेत? प्रमाणबद्ध आणि सुव्यवस्थित आहेत. आणि बुद्धी एकदम अगाध आहे. आत्मसंयम त्यांचा विलक्षण आहे. आणि वाणी कशी आहे त्यांची? अत्यंत गहन आहे. मग असे जे भगवान आहेत ते शस्त्रास्त्र चालवण्यात निष्णात आहेत. आणि एकाच वेळी शत्रूचे ते संहारक पण आहेत आणि संपूर्ण शरणागत जे जीव आहेत त्यांचे एकमेव आश्रयाचं ठिकाण म्हणजे भगवान आहे. मग असे धीरगंभीर करुणापूर्ण असे भगवान श्रीराम आहेत. युद्धामध्ये कसे आहेत? ते वीर आहेत आणि सगळ्यांचे सजीवांचे सगळ्या प्रिय मित्र असे आहेत किंवा मित्र आणि शत्रुप्रती ते निपक्ष आहेत. श्रीरामचंद्र हे कसे आहेत? मनोधैर्यामध्ये कसे आहेत? हिमालयासारखे आहेत. पराक्रमामध्ये ते भगवान विष्णूंसारखे आहेत. आणि सौंदर्य त्यांचं कसं आहे? चंद्राला देखील लाजवेल असं सौंदर्य आहे. आणि त्यांची सहनशीलता पृथ्वीसारखी आहे. म्हणजे पृथ्वी माता सगळं काही आपल्या म्हणजे भार सगळं सहन करत असते सगळ्यांच्या पापाचा. मग अशा पद्धतीची सहनशीलता आहे. आणि वैश्विक जो प्रलय होतो तेव्हा धगधगता जो ज्वालाग्नी असतो असा त्यांचा क्रोध आहे. म्हणजे भगवान जर क्रोधित झाले तर असं धगधगत्या ज्वालेसारखा त्यांचा क्रोध असतो. वस्तुतः कशी आहेत? भगवान हे संपूर्ण विश्वाचे आधार आहेत आणि विष्णूंच्या समान असणारं त्यांचं हे रूप आहे. त्यांना म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत अशा पद्धतीने भगवान रामचंद्रांच्या रूपामध्ये राज्य करीत आहेत. तर त्यांचं राज्य कसं आहे त्याचं पण सुंदर वर्णन आहे. नारदांनी काय सांगितलं? आपण रामराज्य यावं म्हणतो ना, मग रामराज्य कसं आहे त्याचं फार सुंदर वर्णन आहे. तर भगवान रामचंद्रांच्या राज्यात कुणीही शारीरिक व्याधीने किंवा मानसिक त्रासाने ग्रस्त नसतो बा. किंवा दरोडे होतात, दरोडेखोर असतात, बिलकुल नाही. या रामराज्यामध्ये एकही दरोडा होत नाही. तिथे दरोडेखोर नसतात, चोर नसतात किंवा कुठला तुटवडा अन्नधान्यांचा किंवा पाण्याचा तुटवडा, पाणी टंचाई बिलकुल नाही. किंवा भूक आहे म्हणजे भूकबळी असे सुद्धा नाही. कसलंही भय नसतं. प्रत्येक प्रजाजन सुखी आहे. म्हणजे सुख आणि समृद्धी असते तिथे. सगळी नगरं कशी आहेत किंवा सगळी गावं कशी आहेत? अन्नधान्य, फळफळावळ, भाजीपाला म्हणजे दूध अशा सगळ्या पदार्थांनी अत्यंत म्हणजे सगळे म्हणजे अगदी म्हणजे समृद्ध अशी आहेत. आणि अत्यंत प्रचुर मात्रेमध्ये सगळं उपलब्ध आहे. फळफळावळ, अन्नधान्य, भाजीपाला सगळं. आणि तिथले लोकही सुखी आहेत सगळे. म्हणजे म्हणजे
सत्ययुगामध्ये कसा काळ होता, लोक अत्यंत धर्मनिष्ठ होते आणि त्यामुळे आनंदाचा अनुभव करायचे. मग तिथं महापूर, भूकंप, दुष्काळ अशा नैसर्गिक विपत्तींना स्थानच नव्हतं. खरं तर हे भगवान यांचं रौद्र रूप आहे. म्हणजे भगवान एक प्रकारे दंडितच करत असतात अशा पापी लोकांना, असा अवतार घेऊन. मग हे आपण 12व्या स्कंदाचा अभ्यासणार आहोत पुढे. कल्की अवतारामध्ये ह्याचा उल्लेख येतो. मग सर्व स्त्रिया कशा आहेत, पतिव्रत आहेत. म्हणजे स्त्रिया भ्रष्ट नाही आहेत. अत्यंत अत्यंत त्या ज्या आहेत त्या साध्वी अशा आहेत, किंवा कशा आहेत की अत्यंत पतिव्रता स्त्रिया आहेत. आणि त्यांना वैधव्याच्या वेदना कधीच सहन करायला लागत नाहीत. म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या राज्यात सगळ्या स्त्रिया ज्या आहेत त्या अखंड सौभाग्यकांक्षिणी आहेत बा. आणि श्रीरामचंद्र जे आहेत त्यांना म्हणजे त्यांच्या परमोच्च आध्यात्मिक म्हणजे धामामध्ये त्यांना म्हणजे त्यांच्या सेवेनंतर स्थान मिळतं. मग वैकुंठाला जाण्यापूर्वी त्यांनी पृथ्वीवर 11,000 वर्ष राज्य केलं भगवान श्री रामचंद्रांनी. आणि मग ते वैकुंठाला गेले. म्हणजे वैकुंठामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. गोलोक, वृंदावन हा मुख्य वैकुंठ आहे. तर भगवान श्री रामचंद्रांचे जे भक्त आहेत तर ते कुठे आहेत, तर अयोध्या नगरी नावाचं, अयोध्या नगरी च्या स्वरूपातच जसं आपण भूतलावरती अयोध्या नगरी पाहतो, भगवान यांचं भूवैकुंठ म्हणतो. मग तसंच जे आध्यात्मिक जगत आहे तिथे अयोध्या नगरी ही म्हणजे स्वतंत्र आहे. तिथं जे भगवान रामचंद्रांचे भक्त आहेत तर ते अयोध्या नगरीमध्ये वास करत असतात. मग आता या चित्रात पाहूया की आता वाईट संगतीचा परिणाम काय होतो हे आपण पाहणार आहोत. मग आता जी कैकई आणि मंथरा आहे तर यांचं आपण चित्र पाहतोय. मग आता हे हा प्रसंग काय घडला हे आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे कैकई आहे तर तिला एक दिवस मंथरेनं एक दिवस ती म्हणजे एक दिवस तिची जी दासी होती मंथरा तिने एक आनंद वार्ता दिली बरं का. तर घटना काय घडली होती की दशरथ महाराज जे आहेत तर त्यांनी श्रीराम चंद्र जे आहेत तर त्यांचा राज्याभिषेक करण्याचं ठरवलं होतं. मग आता हे जे राज्याभिषेक ची जी बातमी होती तर ही मंथरेला पण म्हणजे मिळाली. मग आता महाराज दशरथांसोबत कैकेयी जी जी आहे तर तिचा विवाह झाला होता. मग कैकेयीचे जे पिता आहेत ते कैकेयी राजाचे म्हणजे जे अश्वपती होते. तर त्यांनी कैकेयी सोबत काय केलं, एक कुबड असलेली एक दासी पाठवली होती, तिचं नाव मंथरा. आता मंथरा ही कोण होती, तर ही वस्तुतः म्हणजे भगवान यांच्या लीला करण्यासाठी वेगवेगळे देव देवता यांनी सगळ्यांनी अवतार घेतले होते भगवान यांच्या त्या अवतार कार्यामध्ये लीला करण्यासाठी, त्यांना सहाय्य करण्यासाठी. मग तसं मंथरा ही कोण होती, तर देवतांद्वारे पाठवण्यात आलेली एक अप्सरा होती बरं का. म्हणजे भगवान यांच्या लीलेचा तो भाग म्हणून तिने ही कैकेयीचे कान भरण्याची भूमिका केली. पण खरं तर ही कोण आहे, तर स्वर्गलोकातली अप्सरा आहे मंथराई. मग श्रीरामांच्या जेव्हा राज्याभिषेक होणार होता मग त्याच्या आदल्या दिवशी ती राजवाड्याच्या गच्चीवर गेली आणि तिने पाहिलं की सगळी अयोध्या नगरी अत्यंत सुंदर सजली आहे. सगळेजण समारंभाच्या गडबडीत म्हणजे तयारीत आहेत. सगळीकडे भरगच्च गर्दी आहे. आता राज्याभिषेक होणार आहे रामांचा म्हटल्यावरती. मग आता मंथरा जी आहे ती आश्चर्यचकित झाली. मग ती श्रीरामांची पूर्वीची ताई होती. मग तिचे म्हणजे ती तिच्या जवळच उभी होती मंत्रेच्या. मग तिने तिला विचारलं म्हणजे काय कारण आहे की इतकं सजलेली आहे नगरी, आपली अयोध्या नगरी, आणि कसला महोत्सव आहे इथे. तर आणि ती काय म्हणाली, कौशल्य इतकी आनंदी का झाली आहे आणि ती ब्राह्मणांना इतक्या म्हणजे आनंदाने दान का करते, असं तिने पाहिलं ना. मग हे सगळे प्रश्न विचारले तिने. मग ती ताई पण खूप आनंदित होती. तिने काय सांगितलं की तुम्हाला माहिती नाही का, उद्याला पुष्प नक्षत्र आहे आणि अशा शुभ मुहूर्तावरती दशरथ महाराज जे आहेत तर त्यांनी काय केलंय, राजगादीचा वारसदार म्हणून श्रीरामांना घोषित केलंय आणि श्रीरामचंद्रांचा ते अभिषेक करणार आहेत. म्हणजे त्यांचा राज्याभिषेक होणार आहे. मग आता ही मंथरेसाठी अनपेक्षित खबर होती. मंथरेच्या म्हणजे हृदयामध्ये अत्यंत असूया होती. मग ती खोलवर एकदम म्हणजे भेदून गेली ह्या म्हणजे ह्या खबरीमुळे. काय झालं, तिच्या हृदयातली असूया आहे ती अजून खोलवर भेदून गेली. मग महाराजांनी दगा केल्याचा संशय येऊन ती कैकेयीकडे आली बरं का, आणि ती आवेशात मध्येच आली. आता मंथरा कशी होती, तर ती आपल्या राणीशी प्रामाणिक होती.
पण ती दशरथ महाराजांच्या राजघराण्याशी प्रामाणिक नव्हती, म्हणून ती तिच्या माहेरून आली होती ती कैकेयीच्या. तिच्या पित्यांनी ती दासी म्हणून पाठवली होती. मग ती फक्त कैकेयीशी प्रामाणिक होती, म्हणजे थोडक्यात. मग तिने आपल्या स्वामिनीच्या महालात प्रवेश केला आणि कैकेयी शांतपणे आपल्या पलंगावर बसली होती. मग तिला अत्यंत गंभीर स्वरात मंथरा काय म्हणाली, अगं मूर्ख स्त्रिये, तू आता उठ. तुझं म्हणजे तुला गिळंकृत करणार म्हणजे असं संकट तुझ्यावर आलंय, आणि तू तुझ्या पतीच्या गोड गोड शब्दांनी इतकी भ्रमिष्ट कशी काय झालीस, इतकी कशी बोललीस तुझ्या पतीच्या गोड गोड शब्दांना. तुझ्या डोळ्यासमोर जे काही घडतंय ते तुला अजून नाही का समजलं? तुझा विश्वास नाही का बसत अजून त्याच्यावर? तर कैकेयीला हे सगळे इतके कठोर मंथरेचे शब्द इथे चित्रात पहा ती कशी आहे. हम्म मंथरा जी आहे, तर ती कशी तिला असूयेपोटी कशा पद्धतीने तिला सुनावते आहे पा. तर मग कैकेयीला एकदम धक्का बसला, असं काय बोलते ही आपली दासी. मग तिने विचारलं की काय घड म्हणजे काय झालंय, तू कशा संबंधी हे सगळं बोलतेस. मग अत्यंत निरागस होती कैकेयी, तिला पण श्रीरामचंद्राविषयी तितकंच प्रेम होतं जितकं कौशल्यला होतं. अशा त्या म्हणजे अत्यंत उत्तम अशा मात्या होत्या 4 पुत्रांच्या, आणि त्यांना 4ही पुत्रांविषयी तितकंच प्रेम होतं. मग आता ह्या ह्या प्रसंगातून आपण काय शिकायचंय, की आपण जर कुसंग, काही माता ही अत्यंत म्हणजे सात्विक, अत्यंत बलशाली आणि अत्यंत बुद्धिमान होती. तिने दशरथ महाराजांना वाचवलं होतं मोठ्या म्हणजे मोठ्या संकटातून, आणि त्यामुळे त्यांनी तिला वरदान दिलेलं होतं की तुझं इच्छा असेल ते म्हणजे जे वर आहे ते तू मागून घे. मग तिने काय सांगितलं होतं की योग्य वेळ आली की मी ते मागेन वरदान, मला जे हवे ते. म्हणजे इतकी पराक्रमी होती कैकेयी, आणि इतकी म्हणजे इतकी ती सद्गुणांनी युक्त होती. आणि मग तिने ह्या मंथरा जी आहे, ही ही जी मंथरा कशी आहे, अत्यंत असूया असलेली आणि फक्त आपल्या स्वामिनीशी म्हणजे आपल्या फक्त आपल्या मालकीनीशी स्वार्थासाठी प्रामाणिक असलेली अशी असं अशी अशी भूमिका त्या अप्सरेने जी आहे तर ती वठवली होती. आणि याचं कारण काय आहे, तर भगवानांच्या लीलेमधला हा भाग आहे. भगवानांची एक प्रकारची सेवाच आहे, आणि त्यासाठी मंतरेने आपली ही भूमिका पार पाडली. मग ती जरी दासी असली तरी बोलण्यामध्ये म्हणजे वाक्चातुर्यामध्ये एकदम कुशल होती. कैकेयीच्या हृदयामध्ये एकदम दुःख निर्माण होईल आणि श्रीरामांच्या विषयी अत्यंत म्हणजे द्वेष निर्माण होईल अशा पद्धतीने तिने बोलायला सुरुवात केली. ती काय म्हणाली, मंथरा, तुला माहितीये का तुझे पती श्रीरामांचा राज्याभिषेक करणार आहेत? तुला त्यांचं कपट दिसत नाही का? दशरथ तुझ्याशी फार मधुरतेने गोड गोड बोलतात, आणि त्याच वेळी त्यांनी काय केलंय, भरताला दूर पाठवून दिलंय. आणि लाडका सुपुत्र जो श्रीराम आहे त्याला ते म्हणजे भरताला दूर पाठवून राजमुकुट घालणार आहेत. मग राम होईल सम्राट, आणि तू जाशील मग शोकसागरात बुडून. म्हणजे तू बस रडत, मग तुझ्या प्रिय पुत्राची पण तीच अवस्था होणार ना. तर तो राज्य म्हणजे राजगादीचा तो राजकुमार म्हणून म्हणजे त्याचा सम्राट होईल ना कधी, ना तुला कधी आनंद मिळेल. म्हणजे तू बस मग शोकसागरातच म्हणजे तू रडतच बैस, अशा पद्धतीने तिने असूयेपोटी तिला सांगितलं. आणि ती काय म्हणाली, तुला दशरथ महाराज तुझ्याशी कपट करतात तुला दिसत नाही का? अशा पद्धतीने तिने सांगितलं. मग कैकेयी काय म्हणाली, म्हणजे ते आपण आता पाहणार आहोत. मग आता कैकेयी जी आहे तर तिला पुढे मंथरा काय म्हणते, की तुझ्या पुत्राची काय नाही, माझ्या पुत्राची पण अशीच गत होणार आहे. म्हणजे म्हणजे तुझ्या पुत्राचीच नाही तर माझी अशीच गत होणार आहे. म्हणजे पुत्रवत आहे ना भरत, काही मंथरा तिची दासी आहे म्हणून. आणि मग माझा पुत्र म्हणजे भरत हा तिचाच पुत्रासारखा आहे, आणि माझी पण म्हणजे मी तुझी दासी आहे म्हणून माझी पण हीच गत होणार आहे, कारण मी तुझ्यावर अवलंबून आहे. आणि मग तुझं भाग्य तेच माझं भाग्य आहे. म्हणजे ती कशा पद्धतीने असूये पोटी की तुझ्यामुळे माझं किती नुकसान आहे अशा पद्धतीने सांगते, बघ तुझं दुर्भाग्य ते माझं दुर्भाग्य, आणि तुझ्याशी मी कशी प्रामाणिक आहे हे पण कैकेयीला मंथरा दाखवते एक प्रकारे, म्हणजे देखावा करते. म्हणजे कसे असतात कपटी लोक, घातकी लोक कसे असतात, आपण किती चांगले आहोत असं समोरच्या व्यक्तीला देखावा करत असतात. मग मंथरा जी आहे ती अशा पद्धतीने कैकेयीला सांगते की बघ तुझं तुझं जे आहे सौभाग्य ते माझं सौभाग्य, तुझं दुर्भाग्य ते सुद्धा माझं दुर्भाग्य. मग आता तू काय कर, खूप विलंब होण्यापूर्वी तू काहीतरी कर आता खटपट आणि हे सगळं थांबव.
आणि तू अशी पावलं उचल तात्काळ की तुझ्या पुत्राला वाचव आणि तुझा पुत्र राजगादीचा वारस झाला पाहिजे, अशी काहीतरी तू आता पावलं लवकरात लवकर उचल. अशा पद्धतीने मंथरेने काय केलं, तर ह्या कैकेयीचे कान धरले. आता आपली अशी दासी सगळं बडबडते हे पाहून कैकेयींना फार आश्चर्य वाटलं. ती म्हणाली, मंथरे, श्रीरामाच्या राज्याभिषेकाची बातमी ऐकून मला तर फार आनंद झालाय. म्हणजे ती अत्यंत सात्विक होती कैकेयी, बरं का. सात्विक माता आहे ती. आता पहा, आपण कुसंग करतो म्हणजे एखाद्याचा वाईट संग करतो, एखाद्याचे वाईट विचारांचा संग आपला होतो. आणि त्यावेळेला म्हणजे जे चांगले लोक असतात, सात्विक लोक असतात, म्हणजे जे साधू लोक असतात, तर ते कशा पद्धतीने बदलतात. तर त्याचं उदाहरण म्हणजे कैकेयी आणि मंथरा यांच्यामध्ये झालेला संवाद. मग आता ती काय म्हणाली की माझा पुत्र भरत आणि कौशल्य पुत्र राम यांच्यात मी कधीच भेदभाव करत नाही, कैकेयी म्हणते. मग इतक्या आनंदाची बातमी तू मला पहिल्यांदा सांगितल्यामुळं मी तुला आता एक तेजस्वी रत्न देते माझ्याकडचं. आता पूर्वीच्या राण्या किंवा हे जे म्हणजे राजे होते ते अत्यंत ऐश्वर्य संपन्न होते. मग ते काय करायचे, आपल्याला चांगली आनंदाची बातमी दिली आपल्या सेवकाने आणून की त्याला एखादं रत्न, हिरा, माणिक कसं द्यायचे. म्हणजे पहा किती ऐश्वर्य संपन्न असं ते घराणं होतं. आणि मग तुला तेजस्वी रत्न देते आणि तुला काय पाहिजे असलं तर माग, असं ती म्हणाली. म्हणजे कैकेयी किती सात्विक विचारांची होती पहा. आणि किती सुंदर म्हणजे तिचा भाव होता श्रीरामांच्या विषयी, आणि श्रीरामांच्या विषयी तिला किती प्रेम होतं पहा. तिने काय सांगितलं की भरत आणि श्रीरामांच्या मध्ये मी कधीच भेदभाव करत नाही. मग असं म्हणत असताना कैकेयीने काय केलं, एक सुंदरचं अमूल्य रत्न मंथरेच्या हातावर पण ठेवलं. तर आता मंथरेने काय केलं, आता ती भगवान यांच्या लीलेचा भाग आहे. मंथरेला काय करायचं होतं, तर एक प्रकारे ती अप्सरा आहे स्वर्गातली आणि भगवान यांच्या लीलेमध्ये सहभागी व्हायला ती मंथरेच्या रूपात अवतरली. मग तिला काय करायचं होतं, कैकेयीच्या मनामध्ये असूया, द्वेष आणि कपट अशा पद्धतीचे सगळे भाव निर्माण व्हावेत, अशा पद्धतीने तिला तिचे कान भरायचे होते. मग ती थांबली नाही. मग तिने काय केलं, रागारागाने ते रत्न जे होतं ते झिडकारून फेकून दिलं. पहा हा मंथरेने काय केलं. आणि मोठ्या संतापाने म्हणाली, म्हणजे काय, अत्यंत रागावून. आणि ती जी मंथरा आहे, तर तिने असा देखावा केला की भयंकर तिला राग संताप आलाय आणि अत्यंत रागावून ती काय म्हणाली की कशी तू राणी आहेस माझी स्वामिनी, की अशा महान संकटाच्या वेळी तू आनंद साजरा करत बसतेस. आणि हे पाहून मला धक्काच बसतोय की तुझ्यासाठी हा भयंकर वाईट प्रसंग आहे की श्रीरामांची राजगादीसाठी निवड केली आहे. आणि त्यावेळेला तू दुःखी व्हायचं सोडून भलं म्हणजे त्यावेळेला तू शोकाकुल व्हायचं सोडून तू काय करतेस, आनंदोत्सव साजरा करतेस. म्हणजे तुझं काय करायचं हे रत्न मला. तुला जर इतकं समजत नसेल की रामाची निवड करताना राजांनी काय केले, दशरथाने भरताला डावललंय आणि तुझा घोर अपमान केलाय. आणि तुला सदैव असं वाटतं की दशरथांची तू अत्यंत लाडकी राणी आहेस, पण पहा पहा आता सत्य कसं बाहेर आलंय. तू आहेस का लाडकी राणी दशरथांची? बिलकुल नाही. कौशल्य त्यांची लाडकी राणी आहे आणि त्यांचं कौशल्यावरच प्रेम आहे, ते कौशल्यावरच प्रेम करतात. आणि म्हणून त्यांनी काय केलंय, कौशल्याचा जो पुत्र आहे श्रीराम, तर त्याला ह्या सगळ्या राज्याची जी गादी आहे तर त्याचा वारस म्हणून त्याला घोषित केलंय आणि त्याचा राज्याभिषेक करणार आहेत. आणि तू म्हणतेस की मी आनंदी आहे आणि राम राज्य होईल तेव्हा म्हणजे पहा कौशल्याचाच उत्कर्ष होणार आहे. मग ती काय करेल, म्हणजे कौशल्याची जी आहे, कौशल्य राणी जी आहे, तर तिचा म्हणजे तिची प्रगतीच आहे ना, तिच्या पुत्राला राज्य मिळालं म्हटल्यावर. मग ती तुला काय करेल, तुझ्याशी ती दासी सारखं वागेल. म्हणजे तुला तिची दासी म्हणून म्हणजे वागवेल अशा पद्धतीनं. म्हणजे ती तुझ्याशी सगळा अशा पद्धतीचा जो आहे, तर तिचं तुझ्याशी सगळा व्यवहार असा राहील. म्हणजे पहा ती काय करेल कौशल्या, तर ती तुला तिच्या दासीप्रमाणे वागायला भाग पाडेल. आणि मग तुझा जो भरत पुत्र आहे तो त्या रामाचा गुलाम व्हायला भाग पाडेल, असं ते तुझ्याशी वागतील. मग तेव्हा तू काय करशील. अशा पद्धतीने तिने तिच्या मनामध्ये सगळे कुविचार भरून टाकले पहा. आता ही कुबडी दासी आहे, तर तिचे सगळे हे उदास भाव ऐकून कैकेयीला भयानक राग आला. आता पहा मंथरेचं काम झालं होतं. मंथरा ज्या उद्देशाने आली होती तर ते तिचा उद्देश आहे
तर ते आता पूर्ण झालं होतं. मग आता भयंकर राग आला कैकेयीला, अत्यंत चीड आली तिला आणि ती उद्गारली की मंथरे असं कसं बोलू शकतेस तू? राम तर सर्व पुरुषांमध्ये सर्वात औदार्यवान आहे, त्याचं चरित्र सगळ्या सद्गुणांनी भरलेलं आहे, ज्येष्ठ राजपुत्र आहे, मग त्याचाच हक्क आहे राजगादी मिळण्याचा, माझ्या पतीच्या निवृत्तीनंतर राजा होण्याचा त्याचाच अधिकार आहे बरं का. मग ती पुढे काय म्हणाली की आता तो नक्की 100 वर्ष राज्य करेल आणि भरताच्या हाती आनंदाने राज्य सुपूर्द करेल, मला यात शंकाच नाही. म्हणजे तो स्वतःच्या आई कौशल्या तिच्यापेक्षा माझी सेवा करतो, माझा पुत्र श्रीराम जो आहे तो, आणि मी त्याला माझ्या स्वतःच्या पुत्रापेक्षा अधिक गुणवान समजते. आणि मग राम सिंहासनावर बसला काय आणि भरत, राम आपल्या बंधूंना सगळं स्वतःसारखं करतो, काही हवं नको ते बघतो, असा माझा पुत्र श्रीराम आहे, असं काही म्हणाली. तिला राग आला. पण एक प्रकारे तिच्या हृदयापर्यंत हे सगळे कुविचार पोचले होते बरं का मंथरेचे. मग आता कैकेयीचं हे सगळं बोलणं ऐकून जी मंथरा आहे तिला आणखीन क्रोध आला, आणखीनच ती किंचाळली. ती काय म्हणाली कैकेयीला, अगं निर्बुद्ध स्त्रिये, राम कधी भरत जो आहे त्याला राज्य देणारच नाही, हे तुला समजते का? अशी ती एकदम चवताळून म्हणाली. तो आपल्या त्याचा जो पुत्र होईल रामाला, म्हणजे त्याचा जो भावी पुत्र आहे त्याला राज्य देईल, तुझ्या मुलाला कशाला देईल राज्य? अशा पद्धतीने ती एकदम किंचाळून म्हणाली. आणि मग काय म्हणाली, खरं तर राजा झाल्यावर तो काय करेल, भरतला वनवासातच पाठवेल आणि त्याचा वध तरी करेल, म्हणजे या दोन्हीतले एक काहीतरी करेल. तो थोडेच तुझ्या मुलाला भरतला राज्य देणार आहे 100 वर्ष त्याचं राज्य झाल्यावरती, आणि आता त्याचं म्हणजे राज्य करण्याचं म्हणजे त्याचा हक्क आहे म्हणून थोडंच भरत जो आहे तर त्याला राज्य देईल? बिलकुल देणार नाही. तो काय करेल, त्याचा जो भावी पुत्र आहे म्हणजे श्रीरामांना जो पुत्र होईल त्याला राज्यावर बसवेल, आणि तो काय करेल, भरताचा एकतर वध करेल नाहीतर वनवासात पाठवेल भरताला. मग हे आणि मग हे सगळं म्हणजे असं सगळं तो म्हणजे जो श्रीराम आहे तर तो करेल, ह्यात काही संशयच नाही, अशा पद्धतीने ती म्हणाली. आणि भरत जो आहे त्याचा एकदा काटा काढला, ह्या भरताला वनवासात पाठवलं किंवा त्याचा वध करून टाकला की रामाला कोणत्याही म्हणजे प्रतिस्पर्धी उरणारच नाही आणि तो अनेक वर्ष राज्य करील. मग पहा, तुला हे समजतंय का किती निर्बुद्ध स्त्री आहेस तू? अशा पद्धतीने ती अत्यंत क्रोधाने किंचाळायलाच लागली. मग आता कैकेयीला ती पुढे काय म्हणाली, मी तुला ताळ्यावर आणायचा प्रयत्न करते पण तू तुझ्या सवतींचा विजय आनंदाने घेते, म्हणजे तुझ्या सवतीने ती चाल खेळली आहे आणि तिने दशरथांना अत्यंत प्रसन्न करून त्यांचं प्रेम संपादन करून त्यांनी आपल्या पुत्राला, कौशल्या मातेने काय केलंय, आपल्या पुत्राला राज्याभिषेक होईल अशा पद्धतीने ही योजना आखली आहे. आणि ही साधी गोष्ट तुला कळत नाही का की कौशल्य तुझी प्रतिस्पर्धी आहे आणि म्हणून भरताचं भवितव्य धोक्यात आहे. रामाची आई जी आहे कौशल्य तुझा मत्सर करते, तू दिसायला खूप सुंदर आहे आणि दशरथ जे महाराज आहेत तर त्यांच्या सानिध्यात तुझा बराचसा काळ जातो, मग तिला तुझा मत्सर वाटतो कौशल्यला, कारण तू तरुण आहेस आणि खूप सुंदर आहेस आणि त्यामुळं तू राजाला स्वतःकडे जास्त आकर्षित करतेस. आणि मग त्या मत्सरापोटी तिने काय केलंय, तर दशरथ महाराजांची मर्जी संपादन केली आहे आणि तिने काय केलंय, श्रीरामांना राज्याभिषेक होईल अशा पद्धतीने त्यांचा निर्णय करून घेतलाय. आणि एक प्रकारे हा म्हणजे तिने विजयच मिळवलाय आणि तिचा, तुझ्या सवतीचा विजयाचा आनंद तू कसला साजरा करतेस? अशा पद्धतीने ती कैकेयीवर क्रोधित होऊन किंचाळली अगदी. आणि मग ती काय म्हणाली, मंथरा म्हणाली, आता शहाणी असशील तर तू माझा सल्ला ऐक, अशा पद्धतीने तिने सांगितलं बरं का. म्हणजे म्हणजे ज्या वाईट विचारांच्या स्त्रिया असतात त्या चांगल्या विचारांचे जे लोक असतात किंवा आता काही काही माता आहे तर त्यांचं हृदय कसं दूषित करतात पहा, त्याचं हे उदाहरण आहे. तर तिने काय सांगितलं, आता तू माझा सल्ला ऐक, तू काहीही कर आणि तात्काळ रामाला वनवासात पाठवून दे. आणि म्हणजे काय होईल, रामाला तू वनवासात पाठवलंस की भरताला राज्य सिंहासनावर बसायला मार्ग मोकळा होईल. मग आता मंथरेनं इतकं तिरस्कार युक्त संभाषण केल्यानंतर इतकं विष तिच्या हृदयात भरलेलं होतं असूयेचं की इतके तिरस्करणीय तिचे जे शब्द होते ते सगळे मंथरेचे जेव्हा कैकेयीने ऐकले तेव्हा काय झालं,
कैकेयीचं हृदय सुद्धा विषारी बनायला लागलं. म्हणजे पहा, कुसंगामध्ये काय होतं, तर कुसंग मध्ये आपण अत्यंत विकारग्रस्त व्यक्ती, म्हणजे मद मोह मत्सर सगळं आलं त्याच्यामध्ये. अशा व्यक्तीचा जर संग केला तर काय होईल, आपलं पण हृदयामध्ये ते विकार असतातच सुप्त, मग ते काय होतात, उफाळतात. म्हणजे जसं आपण आंबे पिकण्यासाठी अडी घालतो, मग खूप चांगले आंबे असतात, ते खूप छान असे आपण वृक्षावरून म्हणजे जे चांगल्या पद्धतीचे असते काढलेली. पण तिथे एखादा जर अडीमध्ये कुचका आंबा आला तर काय होतं, सगळे आंबे नासतात. म्हणजे काय, की कुसंगाचा परिणाम असा असतो की जे चांगले लोक असतात त्यांची हृदय पण परिवर्तित होतात. म्हणजे तिच्या हृदयामध्ये कैकेयीच्या सगळे म्हणजे सगळे असे विकार उफाळू लागले. काम, क्रोध, लोभ, सगळं सगळं, म्हणजे नरकाची 3 द्वार आहेत भगवद्गीतेमध्ये सांगितली. मग आता कैकेयीचं हृदय विषारी बनायला लागलं, आपलाच पुत्र राजा बनला पाहिजे अशा इच्छेने ती काय झाली, प्रेरित झाली. आणि तिला कुठेतरी कौशल्य माता तिच्यापेक्षा वरिष्ठ आहे, मग आपली ती सवत आहे, आणि म्हणजे आपली ती सवत आहे आणि ती आपल्यापेक्षा वरिष्ठ आहे, त्याबद्दल तिला अत्यंत चीड निर्माण झाली. आता कौशल्याप्रती तिचा द्वेष एकदम उफाळून झाला. मग मंथरेचं काम आता झालं होतं. मंथरेची योजना जी आहे तर ती कशी झाली होती, यशदायी झाली होती. मग आता कौशल्याप्रती तिचा इतका द्वेष निर्माण झाला तिच्या मनात कैकेयीच्या, आणि तिचा चेहरा क्रोधाने एकदम लाल बुंद झाला. इथे चित्रात पाहूया सगळ्यांनी. आणि मग ती काय म्हणाली मंथरेला, की तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. मी रामाला काहीही करून कसेही करून आता वनवासात हद्दपार त्याला मी करूनच टाकेन, जेणेकरून काय होईल, माझा पुत्र गादीवर बसेल आणि मग तो राज्य करेल. मग आता ती पूर्ण अधीन झाली होती, जी मंथरा आहे तिच्या सगळ्या तिच्या वाईट विचारांप्रती. मग तिने मंथरेला काय विचारलं, पण अगं मी हे कसं करू आता, की आता मी काय करू की ज्यामुळे राम वनवासात जाईल आणि माझा जो पुत्र आहे तो गादीवर बसेल. मग आता मंथरेने उपाय आधीच तिला सांगून ठेवला होता. मंथरेने पुन्हा सांगितलं, मी तुला आठवण करून देते. हम्म, की तू काय केलंयस, की तू जरी विसरली असशील तरी मी तुला आठवण करून देते. तू जो पूर्व आयुष्यामध्ये तू जो पराक्रम केलायस त्याची मी आठवण करून देते, आणि त्यावर तू कृती करायचं मला वचन दिलं पाहिजे. अशा पद्धतीने मंथरा उतरली. मग कैकेयीने मंथराला सांगितलं की तू जे काही सांगशील ते मी करेन, असं तिनं वचन दिलं बरं का. म्हणजे पहा, कुसंगतीच्या अधीन, अशा वाईट विचाराच्या लोकांच्या अधीन जेव्हा उत्तम म्हणजे चांगले व्यक्ती होतात तेव्हा काय घडतं, त्याचं उदाहरण म्हणजे कैकेयी. मग ही कुबड असलेली दासी म्हणाली, म्हणजे तुला कथा आठवत नाही की जी तू मला एकदा सांगितली होतीस. फार वर्षापूर्वी महाराज दशरथ जे होते तर त्यांनी असुरांच्या विरोधात इंद्रांच्या बाजूने, म्हणजे देवतांना सहकार्य केलं होतं. देवतांचा राजा इंद्र त्यांच्या बाजूने ते लढले होते, आणि देवतांना पराभव स्वीकारायला लागला तेव्हा असुरांनी त्यांची राजधानी वैजयंतावर आक्रमण केले. मग ते इतक्या द्वेषाने लढले दशरथ महाराज की ते जखमी होऊन युद्धभूमीवर मूर्छित होऊन पडले होते, म्हणजे बेशुद्ध पडले होते. मग तेव्हा त्यांच्यासोबत तू होतीस त्या प्रसंगी, आणि तूच त्यांना युद्धभूमीवरून बाजूला नेत त्यांच्यावर उपचार केलेस, त्यांना बरं केलंस. आणि मग तुझ्याविषयी कृतज्ञतेचा भाव म्हणून महाराज दशरथांनी काय केलं, तुला 2 वरदानं मागायला सांगितली. मग तू योग्य वेळी वर मागेन असं सांगून त्यांना गप्प केलं. मग आता हीच ती वेळ आहे की तुझी जी वरदान आहेत ती तुला मागायची आहेत. आणि एक वरदान असं माग तू की माझा जो पुत्र आहे म्हणजे भरत जो आहे तो राजा होईल. आणि दुसरं वरदान काय माग, की रामांना म्हणजे श्रीराम जे भगवान आहेत की त्यांना या वरदानाद्वारे 14 वर्षे वनवास भोगायला लागेल. म्हणजे काय, 14 वर्षे त्यांना वनवासात पाठवण्याची आज्ञा कर तू. तू ही 2 वरदान माग. आणि मग त्यामुळे काय होईल, राम वनवासात गेल्यानंतर रामाच्या अनुपस्थितीमध्ये काय होईल, तर भरत जे आहेत तर त्यांची लोकप्रियता वाढेल. आणि त्यामुळं म्हणजे भरताविषयी सगळे जे प्रजाजन आहेत तर त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होईल. म्हणजे रामापेक्षा भरताची लोकप्रियता वाढवण्यासाठी तू काय कर, श्रीराम जे आहेत तर त्यांना 14 वर्ष वनवासात पाठवून दे, आणि भरताला राज्य गादीवर बसवून त्यांचा राज्याभिषेक करा, अशा पद्धतीचं वरदान माग. आणि मगच काय होईल की अयोध्येला एक
उत्तम न्यायकर्ता आणि एक उत्तम राजा मिळेल. आणि भरताला सिंहासनावर बसवण्यासाठी श्रीरामांना वनवासात पाठवण्याची उपाययोजना जेव्हा मंथरेने कैकेयीला सांगितली, मग तेव्हा ती म्हणाली की आता तू काय कर. तर पूर्वीच्या काळी राजमहालामध्ये क्रोधागर असायचं, म्हणजे खूप राग आला तर शांत होण्यासाठी क्रोधागरात जाऊन बसायचे. म्हणजे एक वेगळा महाल असायचा थोडक्यात, किंवा वेगळी खोली. आणि तिथे तू जाऊन बस आणि तुझे सगळे अलंकार आहेत ते सगळे काढून टाक आणि राजवस्त्र फेकून दे. म्हणजे आता एखादी क्रोधित झालेली व्यक्ती काय करते, रागारागाने सगळे अलंकार फेकून देते क्रोधावेशामध्ये. हा, सगळी वस्त्र फेकून देते आणि जुनी म्हणजे अशी गलिच्छ म्हणजे खराब झालेली अशी वस्त्र परिधान कर. आणि तू काय कर, जमिनीवर पडून राहा आणि तुझे पती जेव्हा तुला पाहायला येतील तेव्हा अत्यंत शोक कर, म्हणजे खूप रडून टाक तू. म्हणजे खूप रड म्हणजे म्हणजे असं खूप खूप अश्रू आले पाहिजेत तुझ्या डोळ्यातून. अत्यंत शोक झाला पाहिजे. जसं काही कुणी व्यक्ती आहे तर त्याचा मृत्यू झालाय अशा पद्धतीनं तू अत्यंतिक शोक कर आणि तुझा विलाप सुरू कर. मग जेव्हा राजा तुझ्याशी संभाषण करतील, म्हणजे दशरथ राजे तुझ्याशी बोलतील की काय झालंय, तर त्यावेळेला तू बिलकुल शांत राह आणि चिंता करू नकोस. आणि तुझ्यावर दशरथ महाराजांचं खूप प्रेम आहे. मग तुला अशा भयंकर वाईट परिस्थितीत तितक्या पाहून म्हणजे ते अत्यंत अस्वस्थ होतील आणि दुःखी होतील आणि मग तुला प्रसन्न करण्यासाठी काय करूया असं तुला विचारतील. म्हणजे अगदी नक्की तुला विचारतील तुझी अशी अवस्था पाहून. मग तेव्हा तू काय कर, ही सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुझा पुत्रच राजा झाला पाहिजे, हीच तुझी एकमेव इच्छा आहे, ती बिलकुल विसरू नको. आणि तुला वेगवेगळे महाराज सांगतील दशरथ महाराजांना, जेव्हा तू हे वर मागशील तेव्हा दशरथ महाराज तुला म्हणतील की तुला वेगवेगळे सुवर्ण अलंकार रत्न अलंकार देतो. म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीने तुला सांगतील, तुला हे देईन मी, तुला ते म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे सुवर्ण अलंकार देईन, अशा पद्धतीचा रत्न अलंकार देईल, अशी वेगवेगळी तुला ती एक प्रकारे म्हणजे इतर कशाच्याही बदल्यात. म्हणजे तू काय कर, तर राम जो आहे तर तो वनवासात गेला पाहिजे आणि त्याचबरोबर तुझा पुत्रच म्हणजे जो आहे तो राजा झाला पाहिजे. अशा दोन वरदान मागायची होती. मग त्यापैकी तुझा पुत्रच राजा व्हायला पाहिजे ही तुझी एकमेव इच्छा आहे. याचा तू स्वतः कधीही विसर पडून देऊ नकोस. महाराज तुला वेगवेगळ्या पद्धतीनं मन वळवायचा प्रयत्न करतील, तर तू तुझा क्रोध बिलकुल त्यागू नकोस. महाराजांच्या मधुर वचनांनी तू बिलकुल भ्रमित होऊन जाऊ नकोस. आणि राजाला फक्त दोनच वर देण्याच्या वचनांची आठवण करून दे. आणि जेव्हा ते तुला हमी देतील की हा मी तुझ्या दोन्ही इच्छा पूर्ण करेल, तेव्हा त्वरित तू काय सांगायचं, भरताला राज्य सिंहासनावर तुम्ही बसवा असं सांगायचं, त्याचा राज्याभिषेक करा. आणि श्रीराम जे आहेत त्यांना 14 वर्ष वनवासात पाठवण्याची तू मागणी करायची. अशा पद्धतीने तू क्रोधाग्रात जा आता आणि तुझे सगळी सगळी वस्त्र फेकून दे आणि अशी घाण खराब वस्त्र गलिच्छ वस्त्र तू घाल, अलंकार सगळे फेकून टाक सगळे तुझे. आणि तू काय कर, तर तिथे जा आणि तिथे क्रोधाग्रात जाऊन तू तिथे जमिनीवर पडून राहा. आणि मग दशरथ महाराज आले तुला भेटायला की त्यावेळेला मोठ्याने शोक करायचा, मोठ्याने आक्रोश करायचा, विलाप करायचा की त्यांना अत्यंत दुःखी आहे असं वाटलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने तू सर्व केलंस तर नक्की जे महाराज आहेत ते तुझ्या इच्छा पूर्ण करतील. मग जेव्हा हे सगळं मंथरेने सांगितलं त्यावेळेला मग कैकेयीने काय केलं, तर तिचं म्हणजे जो हृदय आहे ते द्वेष आणि लोभाने अत्यंत भारित झालेलं होतं. मग ती खुश झाली मंत्रेच्या योजनेवर आणि तिनं आपल्या दासीला आश्वासन दिलं की तिनं जसं सांगितलंय तसंच्या तसं ती तंतोतंत सर्व काही करेल. मग आता भरताला जगाचा सम्राट बनवण्याची कल्पनामध्ये ती इतकी गढून गेली की म्हणजे ती म्हणजे इतकी त्या मोहामध्ये गढून गेली. म्हणजे मोह मद मत्सर यात आता या तिन्ही विकारांनी ती कशी झाली होती, भ्रमित झाली होती. म्हणजे या तिन्ही विकारांमुळं एखाद्याची अवस्था काय होते पहा, एखादी वेडपट स्त्री असते त्याप्रमाणे ती मंथरेची स्तुती करायला लागली. ती मंथरेला काय म्हणाली कैकेयी की प्रिय मंथरे, म्हणजे कुबड्या व्यक्ती या सामान्यपणे पापी म्हणून गणल्या जातात. म्हणजे काय, ते एखाद्या व्यक्तीला व्यंग असतं, किंवा वैगुण्य असतं एखाद्या व्यक्तीमध्ये, शारीरिक वैगुण्य व्यंग, तर ते तिने केलेल्या त्या म्हणजे त्या जीवात्म्याने जी काही गतजन्मामध्ये केलेली
पाप कर्म असतात त्याचं फलित म्हणूनच असतं, त्याचा म्हणजे फलदायी परिणाम म्हणून त्या व्यक्तीला ते व्यंग म्हणजे कुबड म्हणा किंवा अशा अनेक वेगवेगळी शारीरिक व्यंग तर ही मिळालेली असतात. तर अशा पद्धतीने म्हणजे जे आहे शास्त्रांचं मार्गदर्शन आहे. म्हणजे हा भाग खूप सखोल आहे, आपण आता इतके सखोल जाऊया नको. पण अशी तू इतकी पापी व्यक्ती म्हणजे गणली जातात, म्हणजे जी कुबडी व्यक्ती आहे तर ती अशा म्हणजे सामान्यपणे अशा पापी व्यक्ती म्हणून गणल्या जातात. तर तू तर अत्यंत चतुर आणि सन्माननीय आहेस माझ्यासाठी. तुझं शारीरिक म्हणजे तू शारीरिक दृष्ट्या जरी कुरूप असलीस तर माझ्यासाठी तू सुंदर आहेस. आणि तुझं शरीर जे आहे ते वाऱ्याच्या मंद झुळके बरोबर पुढे लावणारं जसं कमळ असतं, म्हणजे वारा आला की कमळ काय होतं पाठीपुढे डोलतं. तर तसं तुझं अगदी सुंदर फुलासारखं शरीर वक्र आहे आणि तुझं रूप अत्यंत आकर्षक आहे. आणि ती काय म्हणाली, तू दिसायला तर खूप सुंदर आहे, तू म्हणजे म्हणजे तुझं इतकं सौंदर्य आहे की रेशमी वस्त्र म्हणजे तू परिधान केलं आणि तू चालू लागलीस की तुझ्या म्हणजे जो पैंजणातून म्हणजे असा सुंदर असा मंजूळ ध्वनी येतो. म्हणजे पहा, कुसंग जेव्हा निर्माण होतो तेव्हा तो जो वाईट पापी व्यक्ती आहे तो देखील सुंदर भासू लागतो. आणि असं कसा सुंदर भासू लागतो त्याचं सुद्धा वर्णन रामायणामध्ये दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने कैकेयी एखाद्या वेडपट स्त्रीप्रमाणे मंथरेची स्तुती करायला लागली. आणि तिला काय म्हणाली, मुत्सद्देगिरीचं सारं शास्त्र तुझ्या या झुकलेल्या कुबडामध्ये वास्तव्य करून आहे. म्हणजे पहा, म्हणजे मुत्सद्देगिरी म्हणजे हा एक गुण आहे. आपलं म्हणणं आहे ते खरं करण्याचं. तर मुत्सद्देगिरीचं एक शास्त्रच आहे, वेगळी शाखाच आहे बरं का. वेगवेगळी शास्त्र आपण शिकतो तसं मुत्सद्देगिरीचे शास्त्रच म्हणे तुझ्या या कुबडामध्ये वास्तव्य करून आहे. अशा पद्धतीने तिने तिचं कौतुक केलं. आणि ती काय म्हणाली, जेव्हा भरत सम्राट म्हणून घोषित होईल तेव्हा मी तुझा हा झुकलेला देह आहे त्याला शुद्ध सुवर्ण मोहरांचा हार घालेन, असं तिने सांगितलं. मग जेव्हा राम वनवासात निघून जाईल तेव्हा मी काय करेन, तुझ्या शरीराला चंदनाचा लेप करेन, असं तिला सांगितलं. आणि तिला काय म्हणाली, सर्वोत्कृष्ट वस्त्र आणि रत्न अलंकार मी तुला बक्षीस देईन. आणि इतर सगळ्या ज्या कुबड्या स्त्री आहेत राज्यातल्या त्यांना तुझी दासी बनवेल. आणि म्हणजे त्या काय करतील, तुझ्या चरणांना मालिश करतील. अशा पद्धतीने तिने गुणगान करायला सुरुवात केली मंथरेची. म्हणजे किती कुसंगतीचा परिणाम हा भयावह असतो पहा, की जो अत्यंत सुहृदयी माणूस असतो तो देखील बदलून जातो. आता खुश झालेली मंथराने कैकेयीला थांबवलं आणि म्हणाली, लक्षात ठेव, आता रामाला राजपदावर आरूढ होण्यापासून तू रोखलं नाही तर ही सगळी माझी जी स्तुती चालवलीस आणि हे सगळं जे तुझं बोलणं आहे हे सगळं व्यर्थ आहे. मग मंथरेनं काय केलं, कैकेयीला क्रोधागारात ती घेऊन गेली. आणि तिने काय सांगितलं, म्हणजे तिने वारंवार वारंवार कैकेयीला काय सांगितलं, की तू जर अपयशी झालीस तर भरताच्या वाटेला काय येईल हे विसरू नकोस. म्हणजे भरताला त्याचा गुलाम व्हायला लागेल रामाचा. आणि एक तर तू विजय घेतला पाहिजे, नाहीतर म्हणजे तू एकतर विजयी हो या सगळ्या म्हणजे आता ह्या सगळ्या रचलेल्या या योजनेमध्ये, नाहीतर मरेपर्यंत उपोषण करण्याचा तू आत्ताच दृढ निश्चय कर, असं तिला सांगितलं मंथरेने. पहा, आणि ते चित्र आता आपण पाहतोय की एक तर तू विजयी हो, अन्यथा तू काय कर, तर तू मग मरेपर्यंत उपोषण कर. मग आता हे सगळं जे मंथरेचं बोलणं जे काही काही ऐकलं आणि तिच्या म्हणजे तिच्या मार्गदर्शनानुसार तिच्या सल्ल्यानुसार तिने सगळी योजना आखली की अशा पद्धतीने आपल्याला वागायचंय. महाराज येतील तेव्हा. मग आता दरम्यान काय झालं, राज्याभिषेकाची सगळी तयारी झाली. आणि महाराज दशरथ जे आहेत तर त्यांनी म्हणजे ते राजवाड्यात परत आले, तयारी करत होते. ते सगळीकडे फिरून राज्यात पाहत होते कशी तयारी चालली, कसा आनंदोत्सव लोक साजरा करतायत. अशा पद्धतीनं ते राज्याभिषेक जो आहे तर त्याची आवश्यक तयारी झाल्यानंतर ते आले राजवाड्यात. मग आता कनिष्ठ राणीला भेटायला म्हणजे कैकेयीला भेटायला ते आपल्या विश्राम कक्षात आले. मग कैकेयी जी आहे तर ती आपल्या कक्षात आहे असं म्हणजे त्यांनी गृहीत धरलं होतं. आणि ते आले आणि त्यांनी म्हणजे तिला हाक मारायला सुरुवात केली पण काहीच प्रतिसाद नाही मिळाला. म्हणजे आपल्या महालामध्ये कैकेयी नाहीये असं वाटून त्यांना खूप चिंता झाली. मग त्यांनी एका दासीला विचारलं की माता कैकेयी कुठे आहे. मग त्यांनी सांगितलं की क्रोधागारात तिने प्रवेश केलेला आहे. मग आता म्हणजे आपली जी राणी आहे तर ती क्रोधागारात का बरं गेली आहे, म्हणून महाराज दशरथ जे आहे
ते घाईघाईने कैकेयी जी आहे जिथे होती क्रोधागारात तिथे गेले. तर त्यांनी ती कैकेयीचा असा अवतार पाहिल्यानंतर त्यांना धक्काच बसला. तिचे विखुरलेले केस, तिचे अलंकार माळा सगळ्या अशा पडल्या होत्या, तिने फेकून दिल्या होत्या. आणि इतकी सुंदर तरुण कैकेयी जी म्हणजे जीवापेक्षाही आपल्याला प्रिय होती, ती हुंदके देत जमिनीवर लोळत अशी पडली होती. हे सगळं पाहून महाराज जे आहेत तर त्यांना खूप म्हणजे धक्काच बसला. अत्यंत वेदना वाटली, कारण ते खूप म्हणजे त्यांचं खूप प्रेम होतं कैकेयीवर. मग तिथे महाराज जे आहेत दशरथ महाराज, ते क्रोधागरामध्ये गुडघ्यावर बसून तिच्याशी बोलू लागले की काय झालंय प्रिये, तू सांग तुझ्या दुःखाचं कारण काय आहे. मी तुला खात्री देतो की तुझी ही जी अवस्था म्हणजे जी काही झाली, तर त्यातून मी तुला बाहेर काढेन. म्हणजे तुझ्याकडे मी लक्ष द्यायला विसरलोय का, किंवा तुझा सौतींबरोबर वाद झालाय का, किंवा तुझा कोणी अपमान केलाय का. अशा पद्धतीने तिने म्हणजे जी कैकेयी आहे तर तिला दशरथ महाराजांनी विचारणा केली. मग हे सगळं जेव्हा बोलणं ऐकलं म्हणजे कैकेयीने, तर त्यावेळेला कैकेयीने मग सांगितलं त्यांना. हम्म तर तिने काय सांगितलं की तुम्ही आठवा की असुरांसोबत लढताना तुम्ही गंभीरपणे घायाळ झाला होतात आणि मृत्यूच्या दारात येऊन पोहोचला होता. मग त्यावेळेला तुमच्यावर मी उपचार करून जीवदान दिले आणि मग तुम्ही मला 2 वर मागायला सांगितले. मग आज मला आता ते 2 वर तुम्ही दिले पाहिजे. आणि तुम्ही जर ते 2 वर माझे पूर्ण केले नाहीत, म्हणजे मला ते 2 वरदान जी तुम्ही देण्याचं मान्य केलं होतं, ते जर तुम्ही मला दिले नाहीत, तर मग मी प्राणांचा माझ्या त्याग करेन, अशा पद्धतीने तिने सांगितलं. आणि मग तिने काय सांगितलं, रामासाठी म्हणजे जी काही सामग्री करण्यात आली त्या सामग्रीचा उपयोग करून भरताचा कोसल सम्राट म्हणून राज्याभिषेक झाला पाहिजे. हे माझं पहिलं वरदान आहे. हीच माझी इच्छा आहे की भरताचा राज्याभिषेक झाला पाहिजे, तो कोसल सम्राट झाला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे काय, की रामाने वृक्षांची वल्कल धारण करून हरणांचं कातडं नेसून 14 वर्षांसाठी वनवास घेतला पाहिजे, आणि त्याकरता त्यांनी आजच प्रस्थान केलं पाहिजे. मग हे जेव्हा कैकेयींनी सांगितलं दुसरं वरदान किंवा दुसरी इच्छा, तर दशरथ महाराजांनी हे सगळं ऐकल्यानंतर म्हणजे त्यांना धक्काच बसला. म्हणजे हे काय घडतंय माझ्यासोबत, म्हणजे ही मी म्हणजे कल्पनाच आहे की म्हणजे हे स्वप्नात पाहतोय की काय, का मला वाटलं मी म्हणजे मी वेडा झालोय की काय, अशा पद्धतीने धक्का बसला महाराज दशरथांना. आणि इतका भावना म्हणजे तीव्र उद्रेक, म्हणजे इतकं दुःख झालं त्यांना की ते मूर्छित होऊन जमिनीवरच कोसळले पहा. म्हणजे अशी परिस्थिती त्यांची बनली. आणि मग पुन्हा ते भानावर आले आणि मग ते काय म्हणाले की काय दुष्ट स्त्री आहे, की मी काय केलंय म्हणून तू मला याची शिक्षा देते. रामाने तुझ्याप्रती कोणता अपराध केलाय. राम स्वतःच्या माते इतका तुझ्यावर प्रेम करतो, आणि तू मात्र त्याला म्हणजे असा म्हणजे अशा पद्धतीचा पुत्र की जो म्हणजे इतकं त्याचं प्रेम आहे माता म्हणून. आणि प्रत्येक जण स्वतःच्या प्राणा इतकं प्रेम श्रीरामांवर करतो, आणि त्याच्याशिवाय कोणी जगू शकत नाही. आणि मी तर त्याच्याशिवाय जगू शकत नाही, त्याच्यासाठी मी माझ्या म्हणजे या 2 भार्यांचा पण इतर सगळ्या त्याग करेन, पण मी रामाला नाही सोडणार. आणि तू त्याला वनवासात पाठवायला सांगतेस. म्हणजे अशा पद्धतीने दशरथ महाराज अत्यंत क्रोधित झाले. आणि त्यांनी तिला म्हणजे त्यांची जी मनस्थिती होती ती अत्यंत क्रोधित होती, आणि त्यांनी तिला अशा पद्धतीने तिच्या विचारांची निर्भत्सना केली. म्हणजे त्यांना अत्यंत क्रोध आला होता. आणि त्यांनी मग तिला विनवणी केली की तू म्हणजे अशा पद्धतीचा सगळा निर्धार जो तुझा आहे तो अत्यंत भयानक निर्धार आहे. हा, आणि तू मला जरी प्रिय असशील तरी देखील असा निर्धार तू सोडून दे. राम म्हणजे कसे आहेत, सद्गुणांची मूर्तिमंत स्वरूप आहेत, प्रत्येकाचा हितचिंतक असणारा असा राम आहे. प्रियपुत्र भरत जशी तुझी सेवा करतो तसाच म्हणजे तितक्याच प्रेमाने राम तुझी सेवा करतो. तुझा आग्रहच असेल तर मी भरताला सिंहासनावर बसवतो, पण रामाला वनवासात पाठवण्याचा मी विचार देखील करू शकत नाही. म्हणजे अगदी तू सुद्धा त्याला दुखवण्याचा विचार कसा काय करतेस. म्हणजे एक दिवस पण तो तुला कठोर शब्द बोललेला नाही, इतका निर्दोष श्रीराम आहे. मग तू अशा पद्धतीचा विचार तुझा सोडून दे, असं सांगून दशरथ महाराजांना खूप दुःख झालं. आणि ते रडायला लागले. आणि काही काही मात्र निर्ढावलेल्या स्वरूपात, म्हणजे ती आपल्या विचारापासून हटायलाच तयार नव्हती.
म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे तिचं जे होतं, म्हणजे तिचा जो आविर्भाव होता तो अशा पद्धतीचा होता. तिने ताबडतोब उत्तर दिलं की मला तुम्ही विधीपूर्वक वचन दिलंय आणि असं असताना तुम्ही वर देण्याचं टाळता आहात, तर अशी जी व्यक्ती आहे की ज्यांनी मला वचन दिलंय की मी तुला वरदान म्हणजे अशा पद्धतीची 2 वरदानं देणार आहे आणि वरदान देण्याचं वचन दिलंय आणि ते वरदान तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करतात आणि असं वरदान तुम्ही टाळता आहात एका बाजूला आणि एका बाजूला मलाच तुम्ही धर्मावर प्रवचन देताय, अशी हिंमत तरी कशी झाली तुम्हाला? आणि तिने उदाहरण दिलं शिबिराजाचं की एका कबुतराचं रक्षण करण्याच्या वचनपूर्तीसाठी एका ससाण्याला तिने आपलं मांस दिलं आणि तुम्ही जर तुमचा शब्द नाही पाळला तर तुमच्या कुळामध्ये अवतरलेल्या सगळ्या गौरवशाली राजांच्या प्रतिष्ठेला तुम्ही कलंकच आहात एक प्रकारे. आणि आणि अशा पद्धतीचं म्हणजे वर्तन जर तुम्ही करणार आहात तर तुम्ही कलंकी राजा म्हणूनच सिद्ध व्हाल. मग कैकेयी आपल्या निश्चयावर अधिक अधिक ठाम होती अशा पद्धतीने. इतकं तिला क्रोध आणि लोभ यांनी सगळ्यांनी घेरलेलं होतं. तिनं सगळ्या मर्यादा सभ्यतेच्या ओलांडल्या होत्या बा. आणि पूर्ण क्रोध आणि लोभाच्या अधीन होऊन म्हणजे शरम, सभ्यता, सगळ्या मर्यादा सगळं सगळं काही ती विसरली होती. आणि मग ती राजाला म्हणाली की तुमचा खरा हेतू मला माहितीये की रामाला गादीवर बसवायचंय तुम्हाला आणि भरताला आणि मला हळूहळू त्या राज्यातून हद्दपार करायचंय की जेणेकरून कुठल्याही अडथळ्याशिवाय कौशल्य बरोबर तुम्ही आनंदाने जीवन जगू शकाल. पण तुम्ही जर माझं वचन पाळलं नाही तर मी विषप्राशन करेन आणि अगदी आजच प्राण त्याग टाकेल, म्हणजे प्राण जे आहेत ते त्यागून टाकेल. अशा पद्धतीने कैकेयीने त्यांना अजून दुःखी केलं. मग पुन्हा तिचं सगळं जे बोलणं ऐकून वेदनेनं तडफडायला लागले दशरथ महाराज. दुःख झालं, त्यांचं मानसिक संतुलनच बिघडलं आणि राम राम विचार करत ते बेशुद्धच पडले. मग त्यानंतर काही काळ गेल्यानंतर दशरथांनी स्वतःला सावरलं आणि त्यांनी विचारलं की म्हणजे अशी मार्गभ्रष्ट स्त्री, म्हणजे तिला अत्यंत क्रोधाने म्हणाली की हे मार्गभ्रष्ट स्त्री की कुणाकडून असला दुष्टपणा तू शिकलीस बरं? भरताला जर सिंहासनावर बसवलं तरी देखील रामाशिवाय तो राज्य करणार नाही हे सुद्धा तुला माहितीये आणि असं नीच कार्य करायला म्हणजे तू मला भाग पाडलेस तर राजा म्हणून माझ्याबद्दल लोक काय विचार करतील, प्रजाजन काय विचार करतील? लोक माझी थट्टा करतील की हा राजा त्याच्या पत्नीप्रती किती कामांध आहे की तिच्या म्हणजे तिच्या तालावर तो नाचतोय आणि इतका कामांध बनलाय की आपल्या प्रिय पुत्राला तो वनवासात पाठवतोय आणि तिच्या पुत्राला तो राज्याच्या गादीवर बसवतोय. मग अशा परिस्थितीत तू कशी काय बरं सुखी राहशील? अशा पद्धतीने महाराज म्हणाले. आणि म्हणजे त्यांना दुःख झालं आणि ते पुढे काय म्हणाले की सदैव राजशाही सुखात राहिलेला माझा पुत्र राम वनामध्ये जाऊन तिथे म्हणजे कठोर जीवन कसं काय जगेल, विचार कर तू. म्हणजे अशा पद्धतीने ते म्हणाले कैकेयीला. आणि त्यांना अधिक अधिक दुःख व्हायला लागलं, अधिक अधिक यातना व्हायला लागल्या की माझा सद्गुणी राम सगळ्यांना सोडून म्हणजे राज्य चालवण्या म्हणजे ह्यांना सगळ्यांना सोडून राज्य चालवायचंय तुला तुझ्या पुत्राला घेऊन, तर तुला माझ्या हार्दिक शुभेच्छा. असल्या अभद्र योजनेमध्ये मी बिलकुल सहभागी होणार नाही, अपेक्षाच करू नकोस. तुझ्या ह्या महत्वाकांक्षांना मी कधीच मान्यता देणार नाही, असं ते क्रोधाने म्हणाले. आणि त्यांनी तिची समजूत घालायचा प्रयत्न केला. त्यांनी तिचे चरण पकडले पहा. म्हणजे सद्गुणी लोक जे असतात ते दुर्गुणी लोकांच्या जरी चरणांशी त्यांनी लोळण घेतलं ना तरी त्यांना फरक पडत नाही, इतके ते वाईट योजनांमध्ये म्हणजे निश्चल असतात आणि ठाम असतात. त्यांनी तिची चरण स्पर्श करून म्हणजे तिला विनवणी केली की तुझ्या ह्या दुष्ट हेतूंचा त्याग कर. आणि ते बेशुद्ध झाले. पुन्हा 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 ते तिला अडवत राहिले पण तिने बिलकुल त्यांचं काही ऐकलं नाही. आणि अत्यंत विक्रूर क्रूर स्वार्थी म्हणजे कशा स्त्रिया असतात पहा. म्हणजे अशा स्त्रिया म्हणजे नसतील पण कमीत कमी भरतची आई तरी म्हणून तू आता तशी अत्यंत क्रूर विकृत आणि स्वार्थी बनलीस आणि तुझ्या सगळ्या मागण्या जे आहेत ते राक्षसी आहेत म्हणजे असुरी आहेत आणि द्वेषपूर्ण आहेत असं, आणि त्या मी कधीच नाही मान्य करणार. तू किंचाळ ओरड काय पण कर, तू विष घे काही कर, मला धमकी दे, मी रामाला कधीच नाही वनवासात पाठवणार, अशा पद्धतीने दशरथ महाराज जे आहेत तर ते बोलले कैकेयीला. मग ते रात्रभर दुःखाने कळवळत होते. कधी कधी तिला विनंती करत होते की मी आता वृद्ध झालोय, मला दीर्घकाळ जगण्याची अपेक्षा करू नको, तुला माझी तरी दया येऊ दे.
राम आणि आपले पूर्वज प्रजाजन आणि किंवा भरतसाठी तुझ्या हृदयात थोडा तरी प्रेमाचा पाजर फुटू दे, करुणा कर आमच्यावर. अशा पद्धतीने तिने भरपूर त्यांनी विनंती केली, तिला विनवणी केली रात्रभर. पण कैकेयीने काय केलं, दुरावा ठेवला त्यांच्यापासून, शांत राहिली आणि बिलकुल तिने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि मग आता रात्र सरू नये आणि दुसऱ्या दिवशी श्रीरामांना वनवासात पाठवण्यात म्हणजे वेळ येऊ नये म्हणून कैकेयी आपल्या निश्चयावर इतकी अटळ राहिली की म्हणजे तिने आपला जो म्हणजे जो विचार आहे तो पुन्हा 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 राजावर बिंबवतच राहिली ती. म्हणजे कैकेयीने आपले पती जागे झाले, म्हणजे दशरथ महाराज दुःखातून वेदनेतून जागे झाले, थोडीशी त्यांना झोप लागली, जागे झाले की पुन्हा बोलायला सुरुवात करायची. तुम्ही मला वचन दिलेलं आहे आणि तुम्ही वरदान संमत करण्यास आता का अडचण करताय? तुम्ही मला जे वचन द्यायचं म्हणजे जे वचन दिलं होतं, वचनबद्ध आहात तुम्ही आणि तुम्ही मला 2 वरदानं देणार होतात, आता तुम्ही मला दिली पाहिजे. तुम्हाला सदाचाराचं जर फळ हवं असेल, सत्यनिष्ठेनं तुम्ही माझ्याशी वागलं पाहिजे आणि माझ्या इच्छा तुम्ही मान्य केल्या पाहिजे. मग दशरथ महाराजांना अत्यंत क्रोध आला. ते म्हणले, आता तुझ्यासारखी दुष्ट स्त्री आजपासून माझी पत्नीच नाही आणि आजपासून तुला मी माझी पत्नीच मानत नाही, अशा पद्धतीने त्यांनी क्रोध व्यक्त केला बरं का. मग कैकेयी अत्यंत शांत होती. म्हणजे जे दुष्ट व्यक्ती असतात ते इतके निश्चळ राहतात की आपला हेतू साध्य होईपर्यंत ती अत्यंत शांत होती. तिने काय सांगितलं, तुम्ही रामाला पाचारण करा आणि राजसिंहाचा वारसदार म्हणून भरताचा राज्याभिषेक करा आणि तुमचं कर्तव्य पूर्ण करा आणि हे करणार असाल तरच तुम्ही माझ्याशी संभाषण करा. म्हणजे घोड्याला कसं वारंवार चापकाने मारतात की नाही, तसं कैकेयीने पुन्हा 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 आपल्या मागण्यांचा मारा जो आहे तो दशरथ महाराजांच्यावर केला आणि अशा पद्धतीने दशरथ महाराज जे आहेत त्यांना दुःखी कष्टी बनवलं. मग तोपर्यंत इकडे काय घडलं होतं की राज्याभिषेकाच्या समारंभाला लागणाऱ्या सगळ्या साधन सामग्री सहित वशिष्ठ मुनी जे होते तर ते राजवाड्यात आले होते आणि ते भगवान म्हणजे भगवान यांचा राज्याभिषेक करणार होते, भगवान श्रीरामांचा. मग ते सुमंत्र म्हणून त्यांचा मंत्री आहेत त्याला भेटले आणि राजांना मी आलोय याची सूचना द्या असं त्यांनी सांगितलं. आणि सगळ्या तयारी पूर्ण झाल्यात राज्याभिषेकाच्या, अशा पद्धतीने त्यांनी निरोप दिला होता दशरथ महाराजांसाठी. आणि मग जे सुमंत्र आहेत त्यांनी काय केलं, महाराजांना जाऊन हे सगळं तयारी झाल्याचं वर्णन सांगितलं आणि वशिष्ठ मुनींचा संदेश सांगितला. मग हे जेव्हा दशरथ महाराजांनी ऐकलं तेव्हा ते अत्यंत कष्टी झाले आणि त्यांनी सुमंत्रला निघून जायला सांगितलं. मग धूर्त कैकेयी तिथे होतीच उपस्थित. ती काय म्हणाली, रामाचा राज्याभिषेक सोहळ्यासाठी महाराज इतके उत्तेज झालेले आहेत की ते रात्रभर झोपलेले नाहीत आणि आता ते थकलेत, त्यांना विश्रांतीची गरज आहे. तर आता दशरथ उठले की मग सोहळा होईल अशा पद्धतीने सुमंत्र म्हणाले. मग जोपर्यंत महाराजांचा आवाज ऐकू येत नाही तोपर्यंत तर मला काही करता येणार नाही. मग दशरथ महाराज ओरडले, मी झोपलेला नाही, मी अगोदरच रामाला पाचारण केलेलं आहे, माझं म्हणजे माझ्या आज्ञेची अंमलबजावणी का होत नाही, अशा पद्धतीने दशरथ महाराज जे आहेत तर ते ओरडले. रामाला इथे तात्काळ घेऊन या असं त्यांनी सांगितलं. मग राज्याभिषेक समारंभ पार पाडण्यासाठी राजा फार आतुर झालेत असा विचार त्या सुमंत्र नावाच्या मंत्र्याच्या मनात आला बरं का. म्हणजे आपला मुलगा आता आपला पुत्र ज्येष्ठ पुत्र राजा होणार आहे अशा पद्धतीने आनंद झालाय महाराजांना असं त्याला वाटलं. आणि मग सुमंत्र जे आहेत तर ते जिथे राम सीता यांचा जिथे महाल होता तिथे गेले आणि सुमंत्रांनी काय सांगितलं श्रीरामांना की तुमचे पिता बोलवत आहेत. मग जेव्हा श्रीरामचंद्र सीतेला म्हणजे म्हणाले की आता राज्याभिषेक सोहळा आहे तर मला पित्यांनी आणि माता कैकेयींनी बोलवले भेट घ्यायला तर मी जाऊन येतो, म्हणून श्रीरामचंद्र जे आहेत तर ते निघाले. आता भगवान जे आहेत श्रीराम ते एकटेच पित्याच्या महालात आले बरं का. तिथे त्यांनी पाहिलं की दशरथ आणि कैकेयी जे आहेत तर ते बसलेले होते पलंगावर. पण दशरथ महाराजांच्या चेहऱ्यावर चिंता आणि अत्यंत दुःख होतं चेहऱ्यावर. मग श्रीरामचंद्राने विचारलं, कैकेयी मातेला नमस्कार केला दशरथ महाराजांना आणि विचारलं तर तेव्हा राजा केवळ राम एवढंच म्हणाले आणि त्यांचे जे नेत्र होते ते अश्रूंनी भरलेले होते आणि ते म्हणजे त्या अश्रू इतके त्यांच्या नयनातून अश्रू वाहत होते की आपल्या पुत्राकडे पाहण्याचं देखील त्यांना धाडस होत नव्हतं. अशा पद्धतीनं त्यांची परिस्थिती होती. मग आता अशा परिस्थितीमध्ये
श्रीरामांनी कैकेयीला विचारलं की माझे पिता इतके का दुःखी आहेत, ते कारण म्हणजे त्याचं काय कारण आहे, माझ्याकडून काही अपराध घडलाय का? मग जेव्हा कैकेयीला रामाने विचारलं, तर त्यावेळेला जी कैकेयी आहे तर तिने उत्तर दिलं की तुझ्या पित्यांकडे म्हणजे मी मागणी केली, आणि ही कशासाठी केली तर मला त्यांनी फार वर्षापूर्वी तुझे वडील जे आहेत तर ते 100 नावाच्या असुराबरोबर युद्ध करत असताना जखमी झाले आणि त्यांचे उपचार मी केले, मी त्यांना जीवदान दिलं, आणि त्या कृतज्ञतेच्या भावातून राजांनी मला 2 वर मागण्यास सांगितले. मग त्यावेळेला मी हे 2 वर मला गरज असेल तेव्हा मागेन असं सांगितलं, आणि आता मला ते 2 वर हवे आहेत आणि मी ते मागितलेत, तर तुझे पितांच्याकडे ती मागणी केली आहे. आणि त्याचा पहिला वर म्हणजे भरत हा कौशल सम्राट बनेल, आणि दुसरं वरदान मी असं मागितलंय की तुला 14 वर्ष वनवासात जावे लागेल, जिथे तुला केसांच्या जटा करून वल्कल आणि मृगचर्म म्हणजे असं परिधान करून तपस्यासारखं जीवन जगायला पाहिजे. मग तुझं ते कर्तव्य आहे, तू तुझ्या पिताने म्हणजे पित्यांना दिलेल्या शब्दाचं तू रक्षण केलं पाहिजेस आणि तू धर्माचरण केलं पाहिजेस. मग कैकेयी हे सगळं अगदी पेशानं बोलत होती बरं का. मग श्रीराम जे आहेत ते बिलकुल व्यथित नाही झाले, किंचितही त्यांच्या चेहऱ्यावर असंतोष नव्हता. ते अत्यंत आनंदाने म्हणाले की माते, तुझ्या इच्छेप्रमाणे मी ताबडतोब वनात जातो आणि भरताला आणण्यासाठी दूत पाठवतो, बिलकुल तू चिंता करू नको. माझे पिता माझ्यासाठी सदैव म्हणजे जे आहेत तर ते अनुकूल राहावेत, आणि तू माझ्या प्रती मनात कसलंही शत्रुता बाळगू नको. मग हे ऐकल्यावर कैकेयी पण खूप आनंदित झाली, छान झालं, आता बंधूच्या म्हणजे बंधूसाठी दूत पाठवा आणि पुत्राला लवकरात लवकर बोलवा असं तिने रामाला सांगितलं. आणि रामाला ती म्हणाली की माझी इच्छा आहे की आजच तू विलंब न करता वनवासाला निघ. म्हणजे किती क्रूर माता आहे पहा, आणि तू पित्याची चिंता करू नको, ते थोडेसे विचलित झालेत पण तुझ्या जाण्यानंतर ते पुन्हा व्यवस्थित होतील, बिलकुल तू काळजी करू नको. मग अशा पद्धतीने श्रीरामांना कैकेयीने सांगितलं. मग श्रीराम म्हणाले की माझे पिता मला स्वतःहून वनवासात जायला सांगत नाहीत म्हणून मला दुःख होतंय, पण तुझ्या आज्ञेचं पालन मी नक्की करेन आणि मी याच क्षणी वनवासात जायला म्हणजे आता तयारीला जातो. मग कैकेयी काय म्हणाली की तुझा वडिलांचा तू लाडका पुत्र आहेस की नाही, मग ते खूप भावनाविवेश झालेत म्हणून त्यांच्या तोंडातून शब्द नाही फुटत, आणि तू निघेपर्यंत मला नाही वाटत की ते स्नान करतील किंवा न्याहारी घेतील. आणि हे सगळं ऐकताना म्हणजे हे सगळं ऐकत होते बरं का दशरथ महाराज. तर मग दशरथ महाराजांना अत्यंत क्रोध आला, ते दुःखी होते आणि त्यापायी ते बोलू शकत नव्हते. मग ते अत्यंत क्रोधित होऊन म्हणाले की ती निर्लज्ज स्त्री आहे असं ते म्हणाले, आणि ते जमिनीवर कोसळले. मग आता पित्याला उचलताना जे श्रीराम आहेत तर त्यांनी कैकेयीला सांगितलं की काम आणि लोभाचा गुलाम बनून मला या बिलकुल वातावरणात राहायचं नाही. ऋषींप्रमाणे मला धर्माचरणाप्रती समर्पित आहे मी. केवळ राज्य करण्याच्या हट्टापायी मी कधीच माझा चांगला मार्ग सन्मार्ग सोडणार नाही. त्यामुळं तू माझ्या पित्याला इतका त्रास देऊ नको. तू मला थेटपणे सांगितलं असतंस तरी चाललं असतं, मी निशंक मनाने तुला राज्य आणि मी वनात गेलो असतो. मग अशा पद्धतीने श्रीरामांनी कैकेयीला हे सगळं सांगितलं. आणि मग श्रीरामांनी काय केलं, कैकेयीला आणि दशरथ महाराजांना प्रणाम केला आणि आपल्या मातेला ही बातमी सांगितली, म्हणजे आपली कौशल्य माता आहे की आता मला वनवासात जावं लागणार आहे हे सांगण्यासाठी ते निघाले. म्हणजे लक्ष्मण दरवाजा बाहेर उभे राहून हे सगळं ऐकत होते, आणि हे सगळं जेव्हा ऐकलं आणि दशरथ महाराजांचं ओरडणं ऐकलं, हे सगळं शोकपूर्ण सगळं म्हणजे दशरथ महाराजांचं वक्तव्य ऐकलं, म्हणजे त्यांचं रडणं ऐकू येत होतं त्यांना दाराबाहेर. मग हे सगळं ऐकलं आणि राजवाड्यात ही बातमी सगळीकडे पसरली, आणि हे सगळं जेव्हा ऐकलं तेव्हा संपूर्ण राजवाड्यामध्ये सगळं दुःख पसरलं. आता कौशल्य माता जी आहे ती महालात काय करत होती, भगवान विष्णूंची पूजा करत होती. मग लगेच ती उठली आणि तिने श्रीरामांना कवटाळलं, म्हणाली की मी आनंदी आहे आता तू राजा होणार आहे. तर श्रीरामांनी सांगितलं की मला आता वनवासात जायला लागणार आहे आणि 14 वर्ष वनवास भोगायला मला जावं लागणार आहे. आणखी भरत आहे तो राज्याचा सम्राट होणार आहे. आणि हे सगळं ऐकल्यावर कौशल्य माता पुन्हा मूर्छित झाली. म्हणजे अशा पद्धतीने तिला दुःख झालं. म्हणजे इथे आपण पहा की एक पिता किंवा एक राजा किंवा एक गुरु यापैकी ज्याने आपली विवेकबुद्धी गमावली त्यांना आपण धुडकावलंच पाहिजे. म्हणजे पहा आता पुढचं आपण स्लाइड बघूया, त्याच्या पुढची म्हणजे कुसंग केल्यानंतर कसे वाईट विचार होतात पहा.
आणि श्रीरामांनी काय सांगितलं, हा रामायणातून आपण हा धडा काय घ्यायचा, की श्रीरामांनी काय केलं की कुठल्याही काम आणि लोभ याचा गुलाम म्हणून ते राहिले नाहीत या वातावरणाचं. म्हणजे कुठल्याही कामाला लोभाला ते बळी पडले नाहीत, भगवान आहेत स्वयं ते. आणि त्यांच्या आचरणातून त्यांनी आदर्श निर्माण केलाय, की ज्या आदर्श म्हणजे त्या ज्या आदर्श त्यांनी घालून दिलेले आहेत, जे आदर्श त्या चरणचिन्हांचं आपण अनुसरण करायचंय. तर तर ते कसे आहेत, ऋषी मुनींसारखं, म्हणजे त्यांनी आसक्ती सगळ्या त्यागलेल्या असतात, धर्माचरणाप्रती ते समर्पित आहेत. म्हणजे केवळ राज्याच्या मोहापायी त्यांनी सन्मार्ग सोडला नाही. तर त्यांनी काय केलं, तर त्यांनी त्यापेक्षा वल्कल परिधान करून एक ऋषी मुनींप्रमाणे अत्यंत उत्तम असं साधं, म्हणजे अत्यंत धर्माचरणी जीवन जे आहे तर ते पत्करलं. सन्मार्ग नाही सोडला त्यांनी. आणि ते मातेला सांगितलं की तू बिलकुल चिंता करू नको, अगदी तू देखील सांगितलं असतंस तरी चाललं असतं, मला पित्यांना एवढा त्रास द्यायची तू आवश्यकता नव्हती. म्हणजे काय, ह्याच्यातून आपण काय धडा घ्यायचा, की आपला आपला जो म्हणजे आपली जी आसक्ती आहे ती आपल्या सेवेविषयी असावी. म्हणजे भगवत सेवा, माता पित्यांची सेवा, अशा पद्धतीने सेवेविषयी आपली आसक्ती असली पाहिजे. आणि आपली म्हणजे प्रजाजनांची सेवा अशी आसक्ती असली पाहिजे, म्हणजे राजा म्हणून. म्हणजे त्यांनी एक आदर्श घालून दिला, पण त्यांच्या ते राज्यपद मिळावं म्हणून आसक्ती नव्हती. आणि मग ते राज्यपद जे आहे तर ते जेव्हा त्यांचं म्हणजे त्यांना मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, तर त्यावेळेला त्यांनी त्याचा मोह नाही केला. स्वयं भगवानच आहेत ते. त्यामुळे कसे आहेत की ते सद्गुणांनी युक्तच आहेत, संयमित आहेत. पण त्याही पेक्षा जाऊन त्यांच्या ह्या आचरणातून आपण काय बोध घ्यायचा, तर अशा परिस्थितीमध्ये आपण काम आणि लोभाला बळी न पडता जेव्हा अशी परिस्थिती बनते, तेव्हा अशा वातावरणात आपण बिलकुल थांबू नये. तर आपण काय करावं, धर्माचरण करावं आणि आपला सन्मार्ग कधीही सोडू नये, की जे भगवान श्रीरामांनी एक आदर्श प्रस्थापित केला पहा. आणि त्यासाठी 14 वर्ष त्यांनी वनवास भोगला पहा. मग हे आपल्या ह्या म्हणजे ह्या प्रसंगातून हे शिकले. किंवा कैकेयी आणि मंथरेच्या प्रसंगातून आपण बोध काय घ्यायचा, तर कुसंग कसं आपलं हृदय कलुषित करतो, मग त्यामुळे कुसंग टाळायचा. म्हणजे आपण भक्त जे आहोत, आपण भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करत असतो. मग अशा कर्मी लोकांमध्ये किंवा भौतिक जीवन जे जगत आहेत अशा लोकांमध्ये जर गेलो, तर त्यांच्या त्यांच्या सगळ्या आसक्ती आणि म्हणजे सकाम इच्छा असतात. आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये सगळे विकार असतात, द्वेष, असूया, सगळे सगळे असतात. मग आपण तर भगवत सेवा करत असतो. मग किंवा आपल्या हृदयामध्ये म्हणजे शुद्ध भाव किंवा शुद्ध प्रेम असतं भक्ताविषयी किंवा इतर व्यक्तीविषयी, तर ते काय होतं, कमी होतं. जसं कैकेयीच्या हृदयामध्ये शुद्ध प्रेम होतं श्रीरामाविषयी. पण अशी म्हणजे जी मंत्र आहे तर म्हणजे अशी दासी की जिचं कुसंग केल्यामुळं तिचं हृदय पूर्णतः विषारी बनलं. आणि काम, क्रोध आणि म्हणजे जे आहे आणि लोभ ही तीन नरकाची द्वारच मानतो, तर ह्याचा ती बळी ठरली पहा. म्हणजे अशा पद्धतीने ही म्हणजे ही भगवानांची लीलाच आहे. पण आपण यातून काय धडा घ्यायचा, तर आपण कधी काम क्रोधाला बळी नाही पडायचं. तर आपण काय करायचं, नेहमी धर्माची म्हणजे धर्म जो आहे तर त्यानुसार आचरण करायचं. आपली धर्माची बाजू असली पाहिजे, धर्माचरणी आपण असलं पाहिजे. अन्यथा कुसंग केल्यामुळे काय होईल, आपलं हृदय कलुषित होईल. आणि आपण मायेच्या अधीन होऊ. आणि भ्रमित होऊन आपण काय करू, तर अत्यंत चुकीच्या कृती करू, की जसं काही काही केलं. म्हणजे दशरथाने तिची अवहेलना केली आणि दशरथाने तिचा म्हणजे त्याग केला, धिक्कार केला तिचा, की इतकी म्हणजे सगळ्या शरम आणि सगळ्या सभ्यतेच्या मर्यादा ओलांडलेली निर्लज्ज स्त्री आहे, अशा पद्धतीने तिची अवहेलना केली. म्हणजे पहा, एक उत्तम राणी आहे तर तिचं कशा पद्धतीने पतन झालं. खर तर हे भगवान यांची लीलाच आहे. खूप उत्तम माता होत्या काहीतरी या, पण भगवान यांच्या लीलेचा हा भाग आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं त्यांचं ते आचरण घडलं. आणि मंत्रेच्या योजनेनुसार त्यांनी आचरण केलं. मग अशा पद्धतीचा कुसंग म्हणजे काय असतो, तर आपल्याला जो मार्ग असतो सत्याचा किंवा सन्मार्ग असतो किंवा सत्मार्ग असतो, तो जो भगवान यांचा मार्ग असतो, भगवान यांच्या शरणांकडे जाणारा जो मार्ग आहे त्याच्यापासून आपल्याला दूर करत असतो, सन्मार्गापासून आपल्याला दूर करत असतो, म्हणजे भगवान यांच्यापासून दूर करत असतो. आणि म्हणून आपण सन्मार्ग कधीही सोडला नाही पाहिजे, हा बोध आपण या कथेतून घ्यायचा. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग आता जेव्हा राम जे आहेत ते आता वनामध्ये गेले, म्हणजे महाराज जे आहेत त्यांचा निरोप घेऊन किंवा आपल्या प्रजाजनांचा निरोप घेऊन जेव्हा वनवासासाठी गेले, मग तिथे त्यांना वेगवेगळ्या
संकटांना तोंड द्यावं लागलं. मग त्यामध्ये वेगवेगळी म्हणजे संकट आहेत, तर ती त्यांच्या समोर अगदी म्हणजे एका पाठोपाठ एक संपलं दुसरं, दुसरं संपलं तिसरं, अशा पद्धतीने उभी होते. मग आता ही कुठली संकट होती, तर ती आता आपण पाहणार आहोत. मग आता दंडकारण्यामध्ये सीता, राम, लक्ष्मण यांनी ऋषीमुनी, म्हणजे जे ऋषीमुनी आहेत सगळे, तर त्यांचा रहिवास असतो. म्हणजे ते अनेक ऋषीमुनी राहायचे आणि तिथे सुंदर सुंदर पर्णकुट्या होत्या. ऋषीमुनी हे तपश्चर्या करायचे आणि तिथे राहायचे दंडकारण्यामध्ये. आणि असे जे ऋषीमुनींनी व्यापलेलं दंडकारण्य होतं, तर तिथे सुंदर सुंदर त्यांच्या पर्णकुटी होत्या बरं का. तर वनवासात म्हणजे जेव्हा ते गेले, तर ते दंडकारण्यामध्ये गेले, म्हणजे वनामध्ये वास करण्यासाठी वल्कल धारण केली त्यांनी आणि राजवस्त्र त्यागली आणि तिघेही गेले. मग आता सुंदर सुंदर फळाफुलांनी भरलेले वृक्ष होते आणि पक्षी सुद्धा मधुर असं म्हणजे मधुर गुंजारव करायचे. आणि वेदांचं म्हणजे वैदिक मंत्रांचं जे उच्चारण व्हायचं आश्रमामध्ये, त्यामध्ये पक्ष्यांचा असा मधुर गाण्याचा आवाज आणि असं इतकं सुंदर वैदिक मंत्राचं उच्चारण आणि मधुर पक्ष्यांचा म्हणजे गाण्याचा आवाज, तर तो इतका म्हणजे इतका सुंदर होता ऐकायला, की आश्रम पाहणारा जो व्यक्ती असायचा त्याचं हृदय एकदम पवित्र होऊन जायचं. इतकं सुंदर असं वातावरण होतं दंडकारण्यामध्ये. किंवा आजूबाजूचा परिसर होता तो हरिण किंवा इतर पशु म्हणजे तिथं अत्यंत निर्भयपणे संचार करायचे. मग श्रीराम आणि लक्ष्मण यांनी काय केलं, आपल्या धनुष्याची प्रत्यंता काढून ठेवली, प्रत्यंचा काढून ठेवली आणि आश्रमात त्यांनी प्रवेश केला. मग आता ऋषींच्याकडून त्यांचं स्वागतच झालं तिथे आणि त्यांना राहायला एक पर्णकुटी दिली. पूर्वी काळच्या काळी आश्रमामध्ये कसं असायचं, मोठ्या आश्रमाचं असा आवार असायचं, म्हणजे मोठं म्हणजे हजारो एकर जमीन अशी म्हणजे आश्रमासाठी मिळालेली असायची. आणि वनामध्येच म्हणजे जमिनी असायच्या त्या, कारण वनामध्येच ऋषीमुनी राहायचे आणि साधना करायचे आणि तपस्या करायचे. मग त्यांना राजांकडून आश्रय असायचा आणि त्यांना सगळ्या म्हणजे जे काही आवश्यक आहे ती म्हणजे वनामधील जमीन किंवा अशा पद्धतीने त्यांना सुविधा उपलब्ध होत्या. मग ते जे ऋषी आहेत, तर त्यांनी काय केलेलं, आश्रमामध्ये असे छोट्या छोट्या खोल्या म्हणजे ते पर्णकुटी म्हणजे पर्णापासून बनवलेल्या कुटी होत्या. कारण कसं आहे की ते तपस्वी जीवन आहे. मग तपस्वी जीवनामध्ये भौतिक सगळ्या सुखांचा त्याग केलेला असतो त्यांनी. मग त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडे तिथे काही मनामध्ये राजमहल उपलब्ध नसतात, तर मनामध्ये कशा पद्धतीचं जीवन असतं एखाद्या तपस्याचं, तर पर्णकुटीमध्ये राहतात ते. मग अशी पर्णकुटी त्यांना पण राहायला दिली त्यांनी. मग तिथे राहिल्यानंतर श्रीरामांनी त्यांचा निरोप घेतला आणि मग श्रीराम यांनी काय केलं, सीतेला आपल्या मध्यभागी ठेवलं. म्हणजे आता त्यांनी काय केलं, एक रात्र तिथे ते राहिले पर्णकुटीमध्ये आणि मग तिथून पुढे आता वनात जायला सुरुवात केली, कारण वनवासच करायचंय, वनामध्ये वास करायचंय. मग पुढे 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 अरण्यात त्यांनी चालत जायला सुरुवात केली. मग आता कसं आहे, ते घनदाट जंगल होतं. मग सीतेला त्यांनी मध्यभागी ठेवलं आणि लक्ष्मण त्यांच्या पाठीमागे चालायला लागला. म्हणजे पुढे श्रीराम होते, मध्यभागी सीतामय्या होती आणि पाठीमागे लक्ष्मण. अशा पद्धतीनं त्यांनी त्या घनदाट अरण्यात प्रवेश केला. मग आता काय झालं चित्रात पहा सगळ्यांनी. अचानकपणे एक अवाढव्य म्हणजे आता पहा चित्रात असा भेसूर राक्षस प्रकट झाला. पहा त्याचं कसं होतं, शरीर कसं होतं पहा. म्हणजे त्याच्यावर म्हणजे रक्ताचं डाग असणार त्याच्या शरीरावर हे वाघाचं कातड त्यानं पांघरलंय पहा. आणि त्याचे डोळे खोल असे लांब लांब होते आणि तीक्ष्ण टोकदार असा दातांचा जबडा आहे पाहिजे चित्रात पहा. आणि बाहेर आलेलं गोलाकार असं पोट असं होतं. आणि त्या राक्षसाच्या हातामध्ये एक भाला होता पहा. हा भाला आहे. आणि आणि त्याच्यावर 3 सिंहाची आणि 4 वाघाची आणि 2 कोल्ह्यांची अशी म्हणजे जी होती, तर ती आणि 10 ठिपके असलेल्या हरणांची आणि एक हत्तीचं अशी रक्ताळलेली डोकी लटकत होती. म्हणजे पहा इथे इथे पहा सगळ्यांनी या चित्रात पहा त्याच्या म्हणजे त्यांनी जी मारलेली होती, तर ती जी डोकी होती, तर ती त्या भाल्याच्या टोकावर लटकत होती, म्हणजे त्या टोका शेजारी अशी. तर त्यामध्ये कुठली कुठली डोकी होती पहा, तर त्यामध्ये 3 सिंहाची होती, 4 वाघांची, 2 कोल्ह्यांची आणि 10 ठिपके असलेल्या हरणाची आणि एक हत्तीचं अशी रक्ताळलेली डोकी लटकत होती. म्हणजे मूर्तिमान मृत्यूच त्यांच्या समोर उभा होता, भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या समोर. आणि मग काय झालं,
त्यांनी एकदम किंचाळून त्यांच्या अंगावर उडीच घेतली आणि सीतामाईवर झडप घेतली. आणि तो काय म्हणाला किंचाळून, की आता या स्त्रीला मी माझ्या पत्नीसाठी घेऊन जाईल आणि तुम्हा दोघांचं रक्त मी पिऊन टाकेल, अशी त्याने गर्जना केली. म्हणजे तो असुर होता. आणि श्रीरामाने जेव्हा पाहिलं की इतर कुठल्या व्यक्तीने म्हणजे सीतेला स्पर्श केलाय, तेव्हा ते म्हणाले, मला म्हणजे माझ्या पत्नीला सीतेला कुणी स्पर्श जरी केलेला म्हणजे पाहायला लागलं तरी माझ्या पित्याच्या मृत्यूपेक्षाही अधिक माझ्यासाठी ते यातनाग्रस्त आहे, असा विचार त्यांनी केला. आणि लक्ष्मण काय म्हणाला, तुम्ही केवळ असे उभे राहून शोक कसा काय करताय? म्हणजे तुम्ही नुसते उभे राहून, लक्ष्मण कसं आहे, त्याला लगेच क्रोध येतो. तो म्हणाला, असं उभे राहून तुम्ही शोक काय करताय? म्हणजे भरताप्रती म्हणजे असणारा क्रोध मला तुम्ही दीर्घ काळपर्यंत मनात दाबून ठेवायला भाग पाडलं होतं, म्हणून मी शांत बसलो. पण आता या राक्षसावर मी माझा सगळा क्रोध बाहेर काढणार आहे आणि मी त्याचा कसा वध करतो ते पहा. म्हणजे तुम्ही इतकी शांत कसे काय बसू शकता? अशा पद्धतीने लक्ष्मण क्रोधित झाला. मग त्यावेळेला त्या राक्षसाने विचारलं की या वनामध्ये तुम्ही कोण लोक नवीन आहात, म्हणजे तुम्ही कोण आहात, नवखे आहात वाटतं. अशा पद्धतीने कोण आहात, म्हणजे तुम्ही आगंतुक कोण आहात, म्हणजे नवखे. आगंतुक म्हणजे कोण, नवखे लोक असे कोण आहात, त्यांनी ओळखलं होतं. मग श्रीरामाने उत्तर दिलं की आम्ही दोघेही क्षत्रिय आहोत आणि आम्हाला रोखून आमच्या पत्नीला बळकावण्याची तुझी हिंमतच कशी झाली? कारण आम्ही दोघे दशरथाचे पुत्र आहोत, क्षत्रिय आहोत. आणि क्षत्रिय पुत्रा म्हणजे क्षत्रिय पुत्रांची जी पत्नी आहे तिला बळकावण्याची तू हिंमतच कशी केलीस? अशा पद्धतीने श्रीरामाने उत्तर दिलं. मग तो जो राक्षस होता तो काय म्हणाला, माझं नाव आहे विराट आणि मी जावा आणि त्याची पत्नी शतर्दा यांचा पुत्र आहे. आणि माझ्या कठोर तपस्येचं फळ म्हणून ब्रह्मदेवानी मला वरदान दिले की मला माझा कोणत्याही शस्त्राद्वारे बिलकुल वध होणार नाही. त्यामुळे ताबडतोब तिथून पळ काढण्याचा मी तुम्हाला सल्ला देईन. नाहीतर ही सुंदर जी तरुणी आहे म्हणजे सीतामैया माझ्या हवाली करून गेलात तर मी तुम्हाला सोडून देईन. म्हणजे तुम्ही दोघांनी पळ काढायचा आणि ही सुंदर तरुणी जी आहे ती माझ्या हवाली करा. ती म्हणजे ती मी माझ्या पत्नीला म्हणजे तिला खायला देणार आहे आणि त्यासाठी ती माझ्या हवाली करून द्या आणि तुम्ही इथून पळ काढा. मग हे ऐकल्यावर श्रीरामांना अत्यंत संताप आला आणि त्यांनी काय केलं, धनुष्याला प्रत्यंचा बांधली. ते चित्रात पहा, त्यांनी धनुष्याला प्रत्यंचा बांधली. आणि हा जो विराध आहे तर त्याच्या अंगावरती त्यांनी 7 सोनेरी बाण एका पाठोपाठ एक सोडले. त्यामुळे काय झालं, विराट आहे तो रक्तबंबाळ झाला आणि जमिनीवर कोसळला. मग त्यानंतर त्यानं सीतेला सोडलं, म्हणजे त्याने सीतेला एका हाताने पकडलं होतं, पहा ते चित्रात पहा. हा, आणि तो त्यांच्या अंगावर धावून येत होता. तर त्यावेळेला 7 सोनेरी बाण श्रीरामाने एका पाठोपाठ एक त्याच्यावर जे सोडले, त्यामुळे तो जमिनीवर कोसळला. आणि मग त्यानंतर त्यानं सीतेला सोडून विराटनं काय केलं, आपला भाला उचलला आणि तो श्रीराम आणि लक्ष्मण यांच्याकडे धावला. इथे पहा, तिने सोडून दिल्यानंतर आणि त्याच्या हातात जो भाला होता तो उचलला. भाल्याला ती सगळी मुख लटकत होती सगळ्या प्राण्यांची, तो उचलला जोरात आणि तो त्यांच्या अंगावर धावून गेला राम आणि लक्ष्मण यांच्याकडे. मग त्या दोघा बंधूंनी त्याच्यावर असंख्य बाणांचा वर्षाव केला. तर तो जो राक्षस होता तो हसत होता, कारण त्यानं काही बाण आहेत ते चक्क गिळून म्हणजे खाऊन टाकले आणि उर्वरित बाण जे आहेत ते त्याच्या म्हणजे त्याला ब्रह्माजींनी जे वरदान दिलं होतं त्यामुळे त्याच्या शरीराला एखादी काठी जशी लागून पडावी अशी लागून खाली पडून जायचे आणि तो मोठ्या मोठ्याने हसत होता. आणि मग हे सगळं म्हणजे चालू होतं, म्हणजे हे सगळं असं दृश्य सुरूच होतं. म्हणजे राम लक्ष्मण जे आहेत ते त्याच्यावर बाणांचा वर्षाव करत होते. विराटने काय केलं, आपला भाला श्रीराम आणि लक्ष्मण यांच्याकडे फेकला. मग श्रीरामांनी काय केलं, त्या बाणाचे लगेच तुकडेच करून टाकले, कारण पराक्रमी आहेत, योद्धा आहेत, भगवान आहेत स्वतः ते आणि क्षत्रिय योद्धा म्हणून ते लढतायत. मग त्यांनी काय केलं, आपल्या तलवारी घेतल्या भगवानांनी आणि ते जे आहेत श्रीराम आणि लक्ष्मण हे विराटकडे त्या राक्षसाकडे धावून गेले आणि त्यांनी त्याच्या शरीराचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला, पण ते पण असफल झाले. म्हणजे त्याच्या शरीराचे तुकडे पण होत नव्हते. मग राक्षसांनी काय केलं, ते राम आणि लक्ष्मण यांना उचललं आणि खांद्यावरून तो त्यांना दूर वनात घेऊन जायला लागला. मग हे पाहून सीतेनं प्रचंड आक्रोश करायला लागली, सुरुवात केली. मग ती म्हणाली, सीतामैया काय म्हणाली की हे राक्षसा तू त्यांना सोडून दे, मला घेऊन चल. मग हे सगळं म्हणजे त्यांनी अशा पद्धतीने राम आणि लक्ष्मण यांना खांद्यावर उचलून घेऊन जायला सुरुवात केली आणि सीतामैया त्याला विनवत होती. आता पुढे जाऊ आपण, पुढच्या चित्रात पाहू. हा, मला पुढची स्लाइड घेऊया.
मग आता असं जेव्हा चित्र घडलं, तर त्यावेळेला काय झालं, म्हणजे ही लीला आपण पूर्ण करू आणि मग या ही पुढची लीला आहे त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर मग ज्या वेळेला सीतेनं प्रचंड आक्रोश केला आणि ती राक्षसाला खूप विनवत राहिली की ह्या दोघांना तू घेऊन जाऊ नको, मला घेऊन जा. आणि मग हे सगळं ऐकल्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मणांनी काय केलं, त्याचा तात्काळ वध करायचं ठरवलं. मग त्यांनी आपलं अमानवी सामर्थ्य प्रकट करून श्रीरामांनी काय केलं, राक्षसाचा उजवा बाहू तोडून टाकला. म्हणजे काय की भगवान आणि म्हणजे भगवान स्वतः स्वयं भगवान आहेत ते श्री रामचंद्रांच्या रूपात, आणि लक्ष्मण म्हणजे बलरामजींचा अवतार. त्यांनी आपलं अमानवी सामर्थ्य म्हणजे आपलं दैवी सामर्थ्य प्रत्यक्ष जे आहे ते प्रकट केलं. आता ते राजपुत्राच्या आवेशातून क्षत्रियाच्या आवेशातून दैवी सामर्थ्याने युक्त होते, भगवान आहेत स्वतः ते. आणि मग त्यांनी राक्षसाचा उजवा भाऊ तोडून टाकला, त्यांना काही अशक्य आहे. आणि लक्ष्मणाने काय केलं, डावा हात मुरगळून त्याचा धडा वेगळा करून टाकला, म्हणजे डावा हात तोडून टाकला. आणि त्यामुळे विराट बेशुद्ध होऊन भूमीवर पडला, म्हणजे जोरदार असा तो भूमीवर आपटला. मग श्रीराम लक्ष्मण त्यांनी काय केलं, आपले ठोसे मारले, त्यांनी ठोश्याने त्याला गारद करून टाकलं, भरपूर ठोसे मारले. आणि वारंवार फटके आणि लत्ता प्रहार, म्हणजे श्रीराम आणि लक्ष्मण त्याच्यावर लत्ता प्रहार करत होते, पण तो राक्षस काही मरत नव्हता. मग त्यावेळेला श्रीराम काय म्हणाले की आता लक्ष्मण हा राक्षस काही लढाईमध्ये मारला जाऊ शकत नाही, मग आपण त्याला जिवंतपणे या जमिनीतच गाडून टाकू. म्हणून त्यांनी काय केलं, एक मोठा खड्डा खणला. हम्म म्हणजे ते काय म्हणाले की आता तू एक मोठा खड्डा खणायला घे, लक्ष्मणाला म्हणाले, आणि मी ह्याच्यावर लक्ष ठेवतो. मग लक्ष्मण खड्डा खणत असताना विराट शुद्धीवर आला आणि श्रीरामांना मला म्हणाला, म्हणजे श्रीरामांना तो म्हणाला की मला आत्ता समजलं, मी खरं तर तुंबरू नावाचा गंधर्व आहे. आणि मी काय केलं तर कामपीडित झालो, म्हणजे कामाने ग्रस्त झालो, म्हणजे कामाने आसक्त झालो, आणि रंभा नावाच्या अप्सरेचा म्हणजे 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 तिच्या मी पाठी लागलो. आणि मग कुबेरांनी मग त्यामुळे मी तिला सतावलं आणि तिला त्रास दिला, म्हणजे तिच्या मागे लागलो होतो. आणि त्यामुळे काय झालं की कुबेरांनी मला राक्षस होण्याचा शाप दिला. आणि मग जेव्हा भगवान श्रीराम येतील तेव्हाच ते तुझा उद्धार करतील असं सांगितलं. आणि म्हणून तुम्ही काय करा, आता मला या खड्ड्यात गाडून टाका, आणि त्यामुळे माझी काय होईल, या शापातून मुक्तता होईल. आणि मग तुम्ही आता पुढे शरभंग ऋषी जे आहेत तर त्यांची भेट घ्या. इथून 20 मैलावर म्हणजे त्यांचा आश्रम आहे, ते तुम्हाला पुढचं मार्गदर्शन करतील. मग लक्ष्मण खड्डा खणत असताना श्रीरामांनी काय केलं, आपले चरण जे आहेत ते राक्षसाच्या मानेवर ठेवले आणि त्या किंचाळणाऱ्या दैत्याला खड्ड्यात फेकून दिला, आणि खड्डा जो आहे तो मोठमोठ्या पाषाणांनी तो बुजवून टाकला. आणि मग तुंबरूनं काय केलं, आपल्या राक्षसी देहाचा त्याग केला, तो गंधर्व होता स्वर्गातला, आणि कुबेराच्या शापातून तो मुक्त झाला. आणि मग त्यांनी स्वर्गाकडं आरोहण केलं. म्हणजे अशा पद्धतीनं तुंबरू जो राजा आहे, सॉरी, तुंबरू हा जो गंधर्व होता, तर तो विराट नावाच्या राक्षसाच्या स्वरूपात त्यांच्यावर धावून आला, पण त्या राक्षसाचा सुद्धा उद्धार केला श्रीरामांनी. आणि तुंबरूच्या सल्ल्याप्रमाणे मग ते जे आहेत तर राम लक्ष्मण सीता जे आहेत ते शरभंग ऋषींच्या आश्रमाकडे निघाले. मग आता आपल्या राक्षसी देहाचा त्याग केल्यामुळं आणि कुबेराच्या शापातून मुक्त झाल्यामुळे त्याला दिव्य देह प्राप्त झाला. त्या तुंबरूला की जो विराट नावाच्या राक्षसाचा देह प्राप्त झाला, तर त्यातनं तो मुक्त झाला शापातून. आणि मग त्यांनी आपल्या दिव्य देहाद्वारे पुन्हा आपला जो लोक आहे स्वर्ग लोक तिकडं जे आहे तर ते आरोहण केलं. आणि मग ऋषींच्या आश्रमापर्यंत तोपर्यंत हे पोचले राम सीता लक्ष्मण. आणि त्यांनी इंद्रदेवाला त्यांच्या दैवी म्हणजे रथामध्ये बसलेले पाहून ते म्हणजे चकितच झाले. म्हणजे त्या रथाचे चक्र जे आहेत तर ती जमिनीला स्पर्शच करत नव्हती. म्हणजे अनेक अनेक देवतांच्या गरड्यात इंद्रदेव जे आहेत शरभंग ऋषींसोबत संभाषण करत होते. म्हणजे इंद्रदेवांना त्यांनी तिथं शरभंग ऋषींच्या आश्रमात आलेलं पाहिलं. मग त्याच वेळेला आणखी एक दैवी रथ आकाशात प्रकट होऊन प्रतीक्षा करायला लागला. मग श्रीराम आल्याचे पाहताच इंद्रदेवाने काय केलं, तात्काळ रथात स्वार होऊन आकाशात उड्डाण केलं. आणि ते भगवान जे आहेत तर केवळ आणि केवळ रावणाच्या मृत्यूनंतरच त्यांना भेटू इच्छित होते ते, आणि म्हणून ते ताबडतोब निघून गेले.
मग सीता राम लक्ष्मण यांनी शरभंग ऋषींच्या आश्रमात हे सगळं पाहिलं. इंद्रदेव असा दैवी रथामध्ये बसलेला होता की त्याच्या रथाची चाक सुद्धा कशी होती, अधांतरी होती, जमिनीला स्पर्श पण करत होते. आता देवता जे आहेत ते जमिनीला स्पर्श नाही करत, किंवा देवता जे आहेत त्या पृथ्वीपासून काही इंच वर म्हणजे असे असतात. ते स्पर्श नाही करत ते जमिनीला, कारण इथं पृथ्वीवर पापाचा भार फार वाढलेला आहे, त्यामुळे काही इंच वर अशा पद्धतीनं ते इथे अवतरित होतात. तसं ह्याचा रथ सुद्धा इंद्रदेवाचा म्हणजे इतर लोकांचे जे वासते आहेत ते या पृथ्वीच्या भूमीपासून काही इंच वर म्हणजे जमिनीला स्पर्शच करत नव्हता, असा रथ होता. आणि मग त्याच वेळी ह्या तिघांना पाहून त्याचा दैवी रथ अजून एक आकाशात आला आणि प्रतीक्षा करायला लागला, आणि त्या रथातून तो लगेच निघून गेला श्रीरामांना पाहून. तर असं का घडलं, तर त्याला रावणाच्या वधानंतरच श्रीरामांना भेटायची इच्छा होती, म्हणून तो ताबडतोब निघून गेला इंद्र. मग आता सीताराम लक्ष्मण यांनी शरभंग ऋषींचा चरणांचा दर्शन घेतलं आणि आपल्या म्हणजे ऋषींच्या समोर त्यांनी आपल्या ज्या भावना आहेत म्हणजे श्रीरामांनी त्या व्यक्त केल्या. म्हणजे ते म्हणजे ते महर्षी जे आहेत शरभंग त्यांना म्हणाले की तुम्ही म्हणजे तुमच्याकडे इंद्र का बरं आला होता, हे जर रहस्य तुमची सांगायची इच्छा असेल, म्हणजे इंद्र तुम्हाला भेटायला का आला होता हे मला सांगू शकता. मग आता शरभंग ऋषींनी उत्तर दिलं की इंद्र मला ब्रह्मलोकात घेऊन जाण्यासाठी आले होते, म्हणजे पुढचं माझं गंतव्यस्थान आहे आणि मला कठोर तपस्येद्वारे ते प्राप्त झालेले आहे. परंतु तुम्ही जवळच आले आहात हे सगळं जाणून मग म्हणजे जगाचा निरोप घेण्यापूर्वी तुमचं दर्शन घेण्याची माझी इच्छा असल्यानं मी इंद्राला सांगितलं, म्हणजे की आता मी तुमचं दर्शन घेऊन त्यानंतरच मग मी ब्रह्मलोकात येईन. म्हणजे काय ब्रह्मलोक, म्हणजे जिथे तपस्वी आहेत, म्हणजे सर्वश्रेष्ठ सर्वोच्च लोक असा ब्रह्मलोक आहे. तर तिकडे घेऊन जाण्यासाठी इंद्र आले होते. आणि पुढचं माझं स्थान म्हणजे मला कठोर तपस्या मुळे मला हे गंतव्य स्थान म्हणजे पुढचं स्थान मिळालंय उच्च लोकातलं ब्रह्मलोकातलं. इतकी त्यांनी तपस्या केली होती. पण तुम्ही जवळ झाले म्हणजे भगवान यांचं म्हणजे जो अवतार आहे किंवा भगवान यांना जाणणारे काही ऋषीमुनी आहेत आपल्या दिव्य सामर्थ्याने, म्हणजे तुम्ही भगवान प्रत्यक्ष पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीरामांच्या रूपात इथे आलेले आहेत हे त्यांनी जाणलं होतं, आणि म्हणून तुम्ही जवळ आल्याचे तुम्ही जाणले, आणि म्हणून जगाचा निरोप घेण्यापूर्वी तुमचं दर्शन घेण्याची इच्छा असल्यामुळं मी इकडे थांबून राहिले असं त्यांनी सांगितलं. मग आता हे सगळं म्हणजे हा सगळा संवाद त्यांचा शरभंग ऋषींशी झाला. मग आता वनवासाचा कालावधी जो आहे तो सुयोग्य ठिकाणी व्यतीत करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन हवं होतं. म्हणजे शरभंग ऋषींकडून त्यांना मार्गदर्शन घ्यायचं होतं, म्हणून श्रीरामांनी त्यांना मार्गदर्शन करण्याची विनंती केली. मग त्यांनी काय केलं, सुतीक्ष्ण नावाचे महान ऋषी आहेत त्यांच्याकडे जा तुम्ही आणि त्यांचं मार्गदर्शन घ्या, आणि ते तुम्हाला वनवास जो आहे तर त्याचा जो कालावधी आहे तो कुठल्या ठिकाणी व्यतीत करायचा याचं मार्गदर्शन करतील असं सांगितलं. मग त्यांनी काय केलं, शरभंग ऋषींनी श्रीरामांना प्रार्थना केली की माझा भौतिक देह त्यागण्याची आता वेळ आली आणि म्हणून तर तुमच्या उपस्थितीतच त्यागावा मी अशी माझी इच्छा आहे, असं म्हणून शरभंग ऋषींनी काय केलं, चिता रचली आणि तूप ओतून तिला प्रखरपणे प्रज्वलित केलं आणि मंत्रोच्चारण करत त्यांनी अग्नीमध्ये प्रवेश केला. आणि त्यांच्या देहाचा म्हणजे जो भौतिक देह आहे तर त्याची राख बनली, आणि राख होता क्षणी त्या राखेतून शरभंग ऋषी म्हणजे अग्नीतून म्हणजे त्यांच्या आध्यात्मिक देहाने बाहेर पडताना दिसले. आणि अत्यंत यौवन संपन्न म्हणजे यौवन संपन्न असे म्हणजे अत्यंत तरुण तेजाने झळाळणारे असे दैवी आध्यात्मिक देहाने त्यांनी काय केलं, ब्रह्मलोकामध्ये प्रवेश केला, म्हणजे ब्रह्मलोकाकडे प्रयाण केलं. म्हणजे अशा पद्धतीने जे शरभंग मुनी आहेत तर त्यांनी त्यांना भगवान जे श्रीराम आहेत तर त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं की तुम्ही आता जे सुतीक्ष्ण नावाचे महान ऋषी आहेत त्यांच्याकडे जा, आणि त्यानुसार ते मार्गदर्शन जे केलेलं होतं त्यानुसार म्हणजे आता जे सुतीक्ष्ण जे आहेत सुतीक्ष्ण तर त्या ऋषींकडे श्रीरामचंद्रांनी जायचा आता निर्णय घेतला. मग आता ही सगळी जी लीला आहे म्हणजे वनवासाची जी लीला आहे, म्हणजे भगवान श्रीरामांनी आता घनदाट अरण्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि वनवासाला निघालेले आहे. मग वनवासाला निघताना पहा म्हणजे अत्यंत दुःखी होते. आता या चित्रात पाहूया की दशरथ जे आहेत पिता त्यांचे, त्यांचं अत्यंत
प्रेम होतं आपल्या पुत्रावर. आणि आपल्या म्हणजे इतक्या लाडक्या पुत्राला त्यागताना त्यांना अत्यंत दुःख म्हणजे झालं होतं. त्या दुःखाच्या म्हणजे जो वेग होते ते त्यांचे तीव्र होते. आणि इतक्या म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा हम्म आपल्याला नेमून दिलेलं जे कार्य आहे, नेमून दिलेली जी सेवा आहे, ती अत्यंत योग्य पद्धतीनं आणि उत्तम पद्धतीनं करण्याची म्हणजे जी मनस्थिती आहे तर ती राखणं हे एका साधकाचं कर्तव्य आहे किंवा एका भक्ताचं कर्तव्य आहे. हे आपण श्रीरामांच्या ह्या आज्ञापालनातून आपण म्हणजे हा धडा घ्यायचा. तर काय घडला होता प्रसंग आपण सगळ्यांनी अभ्यासला की प्रभू श्रीरामचंद्रांना आजच तुम्ही वनवासाला जायला हवं असं कैकेयीने हट्ट धरला होता. तर मातेला दिलेलं वचन आणि त्यांनी पूर्ण करायचं म्हणजे ठरवलं. आणि त्यांना कसलाही लोभ काम या कसल्याही गोष्टींनी ते विचलित झाले नाही किंवा इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये की जे उद्या राजा बनणार होते, पण ज्यांना पूर्व रात्रीमध्ये पूर्व संध्येला तुम्ही त्वरित वनामध्ये जायला हवं असा निर्णय देण्यात आला मातेकडून. त्यावेळेला आपले जे पिता आहेत त्यांचा त्यांनी विरह म्हणजे पाहिला, त्यांचं दुःख आक्रोश पाहिला. पण तरी देखील काय केलं त्यांनी, त्यांची जी आज्ञा आहे मातेच्या माध्यमातून आलेली तर ती त्यांनी मानली. म्हणजे अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण संपूर्ण म्हणजे काय म्हणू की संपूर्ण आपली जी मनस्थिती आहे ती विचलित होऊन न देता हम्म आपण काय केलं पाहिजे, तर आपल्याला दिलं गेलेली सेवा जी आहे, आपल्याला दिलं गेलेलं जे ध्येय आहे मनुष्य जन्माचं, तर ते सार्थक केलं पाहिजे. हे आपण या म्हणजे प्रसंगातून, या विरह प्रसंगातून राजा दशरथांना त्यागून म्हणजे जेव्हा अयोध्येला त्यागून आपल्या मातेला त्यागून जेव्हा श्रीरामचंद्र जे आहेत तर ते बाहेर पडले वनवासासाठी. अयोध्येच्या बाहेर म्हणजे जेव्हा ते जाऊ लागले तर जाताना ते प्रणाम करतानाचं चित्र आहे, महाराजांचा निरोप घेतानाचं चित्र आहे. दशरथ महाराज आणि सगळ्या राजवाड्यातील सर्व म्हणजे सर्वांचा किंवा प्रजाजनांचा पण त्यांनी निरोप घेतला. तर ते वंदन करून निरोप घेतानाचं चित्र आहे. मग याच्यातून आपण बोध काय घ्यायचा की आपल्या जीवनामध्ये आपलं तर भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या म्हणजे प्रभावाखाली आपलं भौतिक जीवन आहे. आणि इथे अनेक प्रकारचे म्हणजे जी संकट आहेत किंवा अनेक प्रकारची दुःख आपल्याला वाटायला येऊ शकतात. दुःखालय अशाश्वतम म्हटलंय म्हणजे कसं की ऋतुचक्राप्रमाणे इथं एका पाठोपाठ एक म्हणजे सुख दुःख हे येतच राहतं. मग अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा म्हणजे अशा प्रतिकूल परिस्थिती म्हणजे संकटांची शृंखला किंवा आपण म्हणू की दुःखाच्या परिस्थिती येतात किंवा असे प्रसंग येतात म्हणजे अशी प्रतिकूल परिस्थिती बनते. हम्म तर त्यावेळेला सुद्धा आपल्या मानवी जीवनाचं ध्येय काय, भगवान यांची भक्ती करणं. आपल्या मानवी जीवनाचं ध्येय काय आहे, भगवत प्रेम प्राप्त करणं. आणि त्याचबरोबर आपलं कर्तव्य कर्म आणि त्यानुसार योग्य ते निर्णय करणं. की जसं श्रीरामचंद्रांनी केले, पिता म्हणजे एक पुत्र म्हणून त्यांचं कर्तव्य होतं की पिता आणि मातेच्या आज्ञेचं पालन केलं त्यांनी. आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलं, एक उत्तम अध्यात्म मार्गी म्हणजे एक उत्तम म्हणजे धर्माचरणी व्यक्ती म्हणून काय केलं की ते कुठलाही मोहाकडं म्हणजे म्हणजे त्या राज्याचं पद किंवा राज्य म्हणजे संपूर्ण राज्याचा अधिपती किंवा राजमहालातील सुख म्हणजे इतक्या ऐश्वर्यामध्ये त्यांचं म्हणजे सगळं जीवन व्यापन झालेलं होतं. मग राजमहालातील सगळं भौतिक सुख अशा कुठल्याही म्हणजे गोष्टीकडे म्हणजे ते लोभी बनले नाहीत किंवा कुठलीही त्यांच्या मनात इच्छा आसक्ती नव्हती. विचलित न होता कुठलाही मोह न होता काम आणि लोभ यांच्यामुळे विचलित न होतात त्यांनी काय सांगितलं की मी सन्मार्गच पत्करेन, ऋषीमुनींसारखं जीवन पत्करेन. आणि मग त्यांनी मातेने दिलेली आज्ञेचं पालन केलं. म्हणजे काय की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये विचलित न होता आपण धर्माचरण केलं पाहिजे. आपलं जे कर्तव्य आहे धर्माचरणी व्यक्ती म्हणून ते आपण केलं पाहिजे. एका धर्माचरणी व्यक्तीचं कर्तव्य काय आहे किंवा मनुष्य जन्माचं कर्तव्य काय म्हणजे धर्माचरण म्हणजे काय, आपण जीवात्मा आहोत, भगवान यांचा अंशात्मक भाग आहोत. मग आपला धर्म काय आहे, आपला आत्मा कसा आहे, सनातन आहे. भगवान यांचा सनातन अंश आहे. मग सनातन अंश असलेल्या आत्म्याचा सनातन धर्म काय आहे, तर भगवान यांची सेवा करणे. म्हणजे त्या आपल्या पासून आपण कधी ढळलं नाही पाहिजे. आणि त्यामुळे कुठलेही मोह किंवा कुठलेही पद किंवा सत्ता त्याकडे आकर्षित न होता, कुठल्या भौतिक सुखाकडे आकर्षित न होता, प्रतिकूल परिस्थितीमध्ये विचलित न होता
भगवान जे आहेत, भगवान श्रीराम जे आहेत, तर त्यांनी दशरथ पुत्राच्या रूपामध्ये जेव्हा ते अवतरले रामचंद्र म्हणून, त्यांनी काय लीला केली, तर त्यांनी आपला जो सन्मार्ग आहे तो सोडला नाही, धर्माचरण जे आहे तर ते सोडलं नाही, आणि आपल्या समोर आदर्श प्रस्थापित केला की अशा प्रतिकूल परिस्थिती बनतील तेव्हा आपण काय केलं पाहिजे. एक सनातन आत्मा म्हणून आपला जो धर्म आहे, म्हणजे सनातन आत्म्याचा धर्म आहे भगवान यांची, आपले भगवान आहे आपले स्वामी, त्यांची सेवा करणे, आणि त्यानुसार आपलं जे ध्येय आहे मानवी जीवनाचं ते भगवत प्रेम प्राप्त करणे, भगवत कृपा प्राप्त करणे, आणि त्याचबरोबर आपले कर्तव्य आहेत ती कर्तव्य कर्म पूर्ण करणे, त्यानुसार त्यांनी काय केलं, माता पित्याच्या आज्ञेचं पालन केलं. मग अशा पद्धतीचं जीवन आपल्याला जगता आलं पाहिजे, असे प्रयत्न आपण केले पाहिजेत. हा बोध आपण या प्रसंगातून घ्यायचा. मग इथपर्यंत आता आपण रामायणातून अनेक अनेक बोध घेतले. तर आता आपली वेळ झाली, आपण इथे थांबूया. आता आपण पुढच्या वेळी अजून सुंदर सुंदर अशा कथा आहेत रामायणातल्या. आता आपल्या 22 पैकी 4 स्लाइड झाल्यात, अजून आपल्या उर्वरित स्लाइड आहेत, तर त्या आपण पुढच्या क्लासमध्ये अभ्यासणार आहोत. अशा सुंदर बोधकथा आहेत की त्यातून रामायणातून आपण काय बोध घ्यायचा हे शिकणार आहोत, आणि अत्यंत सखोल मध्ये ते सखोल पद्धतीने आपण वेगवेगळे कथानक, वेगवेगळे प्रसंग आहेत त्यांचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे आपण आता ते पुढील आपल्या जो वर्ग आहे तर त्यावेळेला ते अभ्यासू. आपण आता थांबूया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. कोणाला काही शंका असतील तर विचारू.